नमस्कार. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांक ह्या कार्यक्रमास मोगाचे स्वागत आणि आंतरराष्ट्रीय स्त्री दिनाचरणेचे शुभाशय. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक मंगळूರು. आजचे दिवस कुडाल देशस्थ आदिगौड ब्राह्मण समाजाचे स्त्री लोकांचे व्यवहार, शिक्षण, राजकीय क्षेत्र, सदृढते, नायकत्व मात्रने आंतरराष्ट्रीय स्त्री दिनाचरणेचे ह्या वर्षाचे थीम विषय जेंडर इक्वालिटी टुडे फॉर अ सस्टेनेबल टुमॉरो बनवेचे ह्या विषयांतू चर्चा करूयाटी आणि अभिप्राय मंडन करूया. आमचे उट्टू तिगा स्त्री मणी सोयरे आमचे उट्टू इथे असत. प्रथम होनो श्रीमती जयंती नायक मैरा. हे भारतीय जनता पार्टी दक्षिण कन्नड जिल्हा कार्यदर्शी होऊन असत. तसंत आमचे उट्टू डॉक्टर विजयलक्ष्मी नायक कल्लडका. शिक्षण बोधना विभागांतू अनुभव असले. तसंत श्रीमती सपना शणै मरोळी ही एक वुमन एंटरप्रेनर होऊन असत. ह्यांस मी ह्या कार्यक्रमास प्रीतीपूर्वक होऊन स्वागत करीत असा. कार्यक्रम मी आरंभ करूतना अद्दी आद कोण इथे आमचे उट्टू अभिप्राय मंडन करूया स्त्री मणिया सोयरे आमचे उट्टू असत. तंते एक दक्ले परिचय करू मी इष्ट भावित असा. श्रीमती जयंती नायक श्री प्रभाकर नायक मैरा ಹೆಂತೆ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಹೋನಸತ್. ಸುಮಾರು 30 ವರ್ಷಾಂತ ತಿನಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಂತು ಸೇವಾ ಕಾರ್ಯ ಕೇಳಿಸತ್. ह्या कीर्ती त्यांस संदोवित असा. मात्रने तिने राज्यकारिणी राज्य परिषत्तू हेंतू सेवा कार्य केलिसत. आणि दक्षिण कन्नड जिल्हा कार्यदर्शी होनो आता प्रस्तुत होना असत. मात्रने विवेकानंद विद्यावर्धक संघ पुತ್ತूರು हेंते निर्देशक होनो आणि पुತ್ತೂರು कोऑपरेटिव्ह टाउन बँकचे डायरेक्टर होनो असत. हिने सुमार ह्या टाउन बँक अंत 15 वर्ष सेवा कार्य केलिसत. आमचे उट्टू अण्णेक्ले सोयरे असत. श्रीमती डॉक्टर विजयलक्ष्मी नायक प्रस्तुत हिने सुरत्कल ಗೋವಿಂದಾಸ್ ಪದವಿ ಕಾಲೇಜ್ ಅಂತೂ ಹಿಸ್ಟ್ರಿ ವಿಭಾಗತೆ ಮುಖ್ಯಸ್ಥೆ ಹೋನ असत. ಸುಮಾರು 12 ವರಿಸ್ एक ಬೋಧನಾ ಶಾಸ್ತ್ರಂತ ಹ್ಯಾಸ ಅನುಭವ ಅಸ. ಮಾತ್ರನೇ ಹಿನಿ ರೀಸೆಂಟ್ ಹೋನು ಡಾಕ್ಟರ್ ಪೀಟರ್ ವಿಲ್ಸನ್ ಪ್ರಭಾರ ವಿವೇಕಾನಂದ ಕಾಲೇಜು ಪುತ್ತೂರು ಹೆಂಚೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನಾಂತು ರೋಲ್ ಆಫ್ ಪೋರ್ಟ್ಸ್ ಅಂಡ್ ಫೋರ್ಟ್ಸ್ ಇನ್ ದ ಎಕಾನಮಿ ಆಫ್ ಕೋಸ್ಟಲ್ ಕರ್ನಾಟಕ 1500-800 इयर्स हेंतू PhD अवॉर्ड तिने घेतलेसत. मात्रने हिने अकॅडमिक होऊन संशोधना पेपर्स नाहीतर रिसर्च पेपर्स हिने मंडने केलेसत. तसंत आमचे उट्टू वेदीर असत श्रीमती सपना शणै मरोळी. ही एक वुमन एंटरप्रेनर होऊन आमचे उट्टू असत. इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस प्रोफेशनल आणि ह्यांचे क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट सिंपल पदंत सांगवत म्हणल्यार फिनान्शियल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करीत असत. आणि हिने मुख्य होऊन फिनान्शियल फ्रीडम आणि फिनान्शियल निर्धार घेवत ಬಗ್ಗೆ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ತರಬೇತಿ. ಮಾತ್ರನೇ 2012 ಮ್ಯೂಚುವಲ್ ಫಂಡ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಆರಂಭ केलिसत. फ्रँकलिन टेम्प्लन ICICI प्रुडेन्शियल HDFC म्युच्युअल फंड ह्यास पुरा हिने फिनान्शियल सर्व्हिसेस देऊन ते ह्या अनुभवर 2016 तिने स्वतः ॲडवायझरी फर्म आरंभ केलिसत. पर्सनल ಫಿನಾನ್ಸ್ಮೆಂಟ್ ಬಗ್ಗೆ ದೇಶದಾದ್ಯಂತ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಂಸ್ಥೆ ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಸೆಕ್ಟರ್ आणि संघटना संस्थेते सिब्बंदी असं तरबेती देण्यासत. मात्रने मंगळूರು यूनिवर्सिटीस एफिलिएट दलने सुमार 260 कॉलेजेस हिने नॅक्रन्स स्टुडंट्स असं आणि फॅकल्टीज असं हिने तरबेती देण्यासत. मात्रने तिने एक इंटरनॅशनल बेस असवेचे टोस्ट मास्टर क्लब ಅಂತ ಆಕ್ಟಿವ್ ಮೆಂಬರ್ ಹೋನು 2020-21 ಅಂತೂ ಏರಿಯಾ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಹೋನು ಕೆನರಾ ಕರ್ನಾಟಕ ಚೇಂಬरचे मेंबर होनो आणि लाईफ मेंबर ऑफ इंडियन सोसायटी फॉर ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट हेंतू सर्व्हिस केले सतीने ह्या सगळ्याचो मी अनेकदा मी स्वागत करीत असा. आजचे दिवस
आंतरराष्ट्रीय स्त्री दिनाचरणेचे एक विषय काय तर म्हटल्यार जेंडर इक्वालिटी टुडे फॉर अ सस्टेनेबल टुमॉरो म्हणवते म्हटल्यार महिला सबलीकरण स्त्री सशक्तते म्हटल्यार काय त्या म्हणून सांगते एक स्त्री केद्वा आर्थिक होनु सामाजिक होनु राजकीय होनु बौद्धिक होनु सदृढते पावताई तेद्वा आम्ही सांगतो स्त्री एक सशक्तते दानसा सबलीकरण दानसा म्हणून सांगतो इतके मात्रने स्त्री सशक्तते होवे त्याला खैलपुर मानदंड असा म्हणून सांगते अति अगत्य एक स्त्री स्वतः निर्धार घेवते सामर्थ्य हवं आत्मविश्वासन ते पायंत त्या रोव्या आर्थिक सबलीकरण होईसव्या आणि माहिती संपन्मूलते ಬಗ್ಗೆ ಕ್ರೋಢೀಕರಣ करून खैलो असमानते शोषणेस बली होईनस शिक्षण उद्योग आणि विवाह जीवन संतानोत्पत्ती आरोग्य ह्या पूरा सामर्थ्य त्याला पडवते हक्कू असा म्हणून सांगते ह्या पूरा परिकल्पने बघताना मानदंड बघताना आम्हाला स्त्री सबलीकरण नाहीतर स्त्री सशक्तते म्हटल्यार काय त्या म्हणून सांगते एक अर्थ होता दालर माते प्रश्न असवते श्रीमती डॉक्टर विजयलक्ष्मी नायक ह्यांचा आता एक शिक्षण व्यवस्थे असा ह्या व्यवस्थेंत आज ऐते एक काल घट्टास स्त्री सबलीकरण आम्ही साधने क्यानोसाई तुमचा अभिप्राय कसला समस्त वीक्षकांस महिला मणींस पूरन्सई इंटरनॅशनल हॅपी इंटरनॅशनल विमेन्स डे ह्याच्या विशेष सांगू मी इष्ट करून घेतो तुम्ही विचारले क्वेश्चन आता एक महिला सबलीकरण म्हणचे या एक मस्त वास्ट सब्जेक्ट तोरले एरिया दालेरो ॲज अ टीचर ऑफ हिस्ट्री मी काय ते सांगूत म्हटल्यार आमचे महिला चे कंडिशन अथवा बायकांचे पोझिशन कसे होते म्हणून सांगितल्यार मस्त हिनाई होऊन होते बट त्यांच्या आर्थिक सामाजिक कैले एक डेव्हलपमेंटाच्या ಬಗ್ಗೆ आम्ही अद्दिले स्टडी करून आत्ताचे लेवल्स कंपेअर करवे गेल्यार डेफिनेटली एम्पावरमेंट म्हणचे एक सबलीकरण म्हणून दालेन्स म्हणून सांगतो कितें म्हणून सांगितल्यार एज्युकेशनचे फील्ड ಅಂತ बघवे गेल्यार एक जनगणितचे अथवा स्टॅटिस्टिक्स आम्ही बघवे गेल्यार 1901 चे एक स्टॅटिस्टिक्स बघवे गेल्यार मेल फिमेलाचे एक लिटरेसी रेट म्हणून सांगितल्यार किती कैल्या मट्टाचे एक शिक्षण त्यांस गावीत होते किती पर्सेंट म्हणून बघवे गेल्यार एक 9.8 तसले पर्सेंट होते बट 2011 चे एक जनगणतीच्या प्रकार बघवे गेल्यार या 64% 64% आमचे विमेन लिटरेसी रेट बायकांचे दादियांचे 82% असता सो या एज्युकेशन फील्ड ಅಂತ असले मीत ह्या एक मानदंड एक दालेसाई नाय सबलीकरण म्हणून बघवायचे सो डेफिनेटली आम्ही दालेसा म्हणून सांगतो दाले त्याच्या परंतु आम्ही आणि उरले फील्ड पूरा बघवे गेल्यारो पॉलिटिक्स असुंदे अथवा आर्मी या कैला इकॉनॉमी असुंदे कैले फील्ड ಅಂತ आम्ही इंडस्ट्री ಅಂತ सर्वे करवे गेल्यारो आमस चढदल्ले स्टॅटिस्टिक्स गावतात वरतू सो त्याच्यान मी ते एम्पावरमेंट दालेसा म्हणून आणि मी ह्यास एक लायक ऍड करवेचे म्हणून सांगितल्यार या 2022 इसवी येऊन बघताना दोन फील्ड ಅಂತ महिलेचे कॉन्ट्रीब्युशन उणे होते त्यांचे एंट्री नाही ते एक आर्मी आणि एक पायलट होवेचे सो आता प्रत्येक फील्ड ಅಂತ विमेनचे बायकांचे साधन केले आमस लिस्ट गावता त्यादल्ल्यान मीत एक लेवलर विमेन एम्पावरमेंट अथवा महिलेचे अथवा बायकांचे सबलीकरण अथवा सशक्तीकरण दालेसा म्हणून सांगतो दालेरो या आणखी ओवे असा या इतकेत पिरेना आणि वैसवे म्हणायचे माझा अभिप्राय लायक उत्तर सपना तुम्ही एक विमेन एंटरप्रेन्योर आमचे ओटो असाव साधारण होऊन एक एंटरप्रेन्योर हवे तर सगळ्यांचं साध्य नाही एक बेरಳೆಣಿಕೆचे इतके बायका मात्र ह्या एक फील्ड आಯ್ಕೆ करतात सो तुम्हास ह्या एक आलोचने कसा आयला म्हणून मी एक एंटरप्रेन्योर हव्या म्हणून सांगते एक आलोचने कसा आयला आणि तुम्हास घरा केले रीतीने सपोर्ट गावला म्हणून सगळ्यांस नमस्कार आणि आमच्या समाजाचे पूरा बायकांचो हॅपी विमेन्स डे आता घरचे विषय येताना मने ಮೊದಲ पाठशाले म्हणतात आता मने ಮೊದಲ पाठशाले म्हटल्यार आम्ही घरा कसले शिकवतो मने प्रश्न येता त्याला अनेक प्रश्न कसले म्हटल्यार घरा कसले शिकवित नाही मनवेचे प्रश्न येता तसे होताना माझे बेळवणीगे मी माझे चाइल्डहुड ಅಂತ बघवे गेल्यार मला केद्दो माझे अम्मन होंदे अपन होंदे केद्दो सांगवे नाही तू चेडू ह्या कर नका तू चेडू ह्या करूवे मन माझे ग्रोथ टाइमर केद्दो सांगतिल्ले नाही तसे हो नो माझे ते कंडिशनिंग केद्दो होवे नाही तू
ह्यांत शिकोवया तूं सायन्सात घेवया इंजिनियरिंग घेवया मी खयले डिसिशन घेतना मला फ्रीडम होते त्या फ्रीडम दिल्ल्यान मी इंडिपेंडेंट होऊन थिंक करवे स्टार्ट केलो प्लस कॉन्फिडन्स होते मी केद्दो घरा जावन एक मी असले करतो म्हण सांगतना केद्दो कसलेच करतस म्हण एक प्रश्न केद्दो आयल्ले नाही वय्या तू समज थिंक केलंसही मी विचारतात होरतू त्यास म्हाका सपोर्ट दिल्ल्यान होरतू केद्दो नेगेटिव्ह रिप्लाय येवे नाही और केद्दो त्या नेगेटिव्ह वाईब केद्दो येवे नाही पॉझिटिव्ह वाईब केलोपटी येत नाही जाल्यार कुडा मला करनाका म्हण केद्दो सांगवे नाही सो त्या फर्स्ट स्टेप मी माझ्या डेव्हलपमेंटान डेफिनेटली कारण होता प्लस मला ऍक्च्युअली बेसिकली फ्रीडम दिल्ले त्या फ्रीडम मिसयूज करवे नाही त्या ऍक्च्युअली यूज केलें सा एज्युकेशन होऊन दे जॉब होऊन दे खयल्या फील्डास मी दातना इवन आफ्टर मॅरेज घर म्हणताना आमच्या आफ्टर मॅरेज हो माझी मामी होऊन दे माझी होणी होऊन दे माझे हस्बंड होऊन दे तिने केद्दो ओके तुझे एक पॅशन असाय तू रिस्क घेत अस त्याच्या ಬಗ್ಗೆ समज थिंकर म्हण सांगितलं होतं तू करवेत नवा म्हण केद्दो सांगवे नाही सो त्या घरसून सपोर्ट गवले कारण सोसायटीचे ओपिनियन केद्दो सेकंडरी होऊन होते तसं होऊन मी हा ऍक्शन घेवे कारण झालं करेक्ट श्रीमती जयंती मॅडम तुम्हास सामान्य होऊन बायका राजकीय क्षेत्रांसून दूर राहतात तसल्या कडे तुम्ही साधारण एक 30-40 वर्षात अद्यंत एक राजकीय क्षेत्रास एक पायत होल असो आणि तुम्हास घरते सपोर्ट होऊन दे नाही तर एक तुम्हास गॉडफादर म्हणून सांगूचे कोणते वृत्ती आहे मला खैला तरी एक काम करे मॅम सांगून होते त्याला वेग वाढीक झाली नॅकर झाली खैला सो पुढे झालं नाही झालोच चेडंत मी BEd करून माझ्या टाइम पासासाठी मी फ्री एज्युकेशन देत होतो विदाउट सॅलरी संबोल नसताना आता मी तसं करतो सांगणे कोणा मला एक राजकीय माझ्या एक हिरिय एक महिला होते त्याने मला ಒತ್ತಾಯಪೂರ್ವಕ ह्यास BJPस बोलून येऊन गेले ते जाऊन थोडे समय होताना मला त्यांचं इंटरेस्ट झाला माझे एक फॅमिली बॅकग्राऊंड होते माझे अण्णा राजकीय ಅಂತ होतो जाल्यार मला त्याचे काही हे सपोर्ट आणि गव्हर्नमेंटले अण्णा बेग कलावलो तसं होणं जाल्यार माझे हेंतू माझेच इंटरेस्ट अंत तेंतू काम करवे सांगून करून करूचे इंटरेस्ट येऊन मला सडन मी चुकोड काम करायचं बघून तेंतू बदल पोस्ट दिले ना तेंतू इंटरेस्ट म्हणून त्या पार्टी पडून एक म्हणून मी बदल हेंतू काम केलं तेंतू चढ म्हणे केले महिला संघटने विश्व हिंदू परिषदेचे ಎಂತೂ बदल संघटने मी काम केलं तुमस त्या आसक्ती चढ असेल मी तर त्या एक क्षेत्रात तुम्ही एक ಮುಂದುವರಿಸುವೆ ಸುಲಭ कोण गॉड फादर पुरा नाही कोण नाही माझे ओन इंटरेस्ट अंदर मी तिथे पुढे गेलो मतलब हेवी वर्क करीतो मी ओन इंटरेस्ट असल्याने मात्र त्या साध्य होतो नाही तर राजकीय अंत फोर्स करून कोणाच करू साध्य नाही डॉक्टर विजयलक्ष्मी नायक तुम्हास आता एज्युकेशन सिस्टम ही बघितल्यार आता आम्ही शिकताना जाल्यारो आता जाल्यारो 10+2+3 म्हणून सांगते एक स्ट्रक्चर असा 15 वर्षाचा काल आम्ही बेसिक एज्युकेशन होऊन घेतो आता इतके असले करिक्युलम नाही तर पाठ्यक्रम असतात ह्या ಮೂಲಕ आमस एक महिला सबलीकरण अचीव करवे साध्य होत आहे नाही तर पूरक होणं असं आहे ने आमचे ह्या करिक्युलम फेल झालंच आहे एक सशक्तीकरण हडव्या त्याच्या ಬಗ್ಗೆ काय अभिप्राय येद्दोल सरचे एक सिलेबस बघवा गेल्यार एक आम्ही शिकित असतानाचे एक सिलेबस बघवा गेल्यार आमचं जस्ट एक नॉलेज मात्र गावीत असले आमच्या बाकीच्या मस्त डेव्हलपमेंटच मस्त उणे होते अवकाश आत्ता एस्पेशली आत्ताचे मी एक ह्या वर्ष एक NEP न्यू नॅशनल एज्युकेशन पॉलिसी काही लायलेसा तेंतू SLS पुरा मस्त इम्पॉर्टन्स दिलेसा त्याच्या परंतु आम्ही असं सांगूचे जाल्यार एक कॉलेजांत एडमिशन करताना तर कैल्या निमनाचे या नाही काय ते डिफरन्स नाही चेडू चिलगो बट चेडवांस चड इम्पॉर्टन्स देत असत फी कन्सेशन होऊन दे मिगे कैला एक फील्डच दावेचे जाल्यार तुम्ही चेडवा तुम्ही ह्या सेरावे नाही कामा म्हणायचे कोणही आता बोलवायचे मस्त कैद जालेसा आणि एक कायचं म्हण सांगितल्यार त्यांचं इत्तेच येतं आमच्या दक्षिण कन्नडाचे एक कले बघवा गेल्यार प्रत्येक भरतनाट्य होऊन दे सिंगिंग होऊन दे अथवा NCC होऊन दे NSS होऊन दे सामाजिक होऊन ते काम करवे असता फील्ड वर्क असता अद्दी पुरा चेडू तुम्ही बाहेर दावेचे नक्का म्हणून सांगायच्या विषयावर तसलेच पुरा इन्व्हॉल्वमेंट मस्त उन्हे होते बट आता कैले चेडू जिल्गो आता चेडवांचा एनरोलमेंट असले पुरा ह्या चड असव्याच्या ಹೊರತು त्यांचं आणि एक मेन एक किती काय ते म्हणलं तुळुनाडून एक यक्षगान म्हणण्याचे एक चेडवांचे सॉरी जिल्ग्यांचे गंडू कले म्हणण्याचे एक नोशन होते बट ते आता कंप्लीट ब्रेक झाले असं किती म्हणून सांगितलं प्रत्येक फील्डात बघवा गेल्यारो त्यांचे अचिव्हमेंट असं सो
ही या एज्युकेशन पॉलिसी होंदे अथवा कॉलेजेस रूल्स रेग्युलेशन्स होंदे प्रत्येक त्यांच्या फिजिकल डिफरन्स मीत त्यांस काय एक दूर तेवीत नाही त्यांस पूरंस ऑपॉर्च्युनिटी देत असा. ओके गुड. सपना तुम्ही आद एक अचिव्हमेंट लेवलार पावलसो सो ह्या एक अभिवृद्धीच्या पथांत तुम्ही पुढे जाताना तुम्हाला खयल्या टाईप ते स्ट्रगल्स आसात हर्डल्स तुम्ही फेस केलसो म्हणून ते खयल्या फिल्डांतो खयल्या परिस्थितींतो एक परिस्थिती मन असता त्या आमचे परसेप्शनावर असता. आम्ही हर्डल्स मन बघतल्यार ते नेगेटिव्ह होऊन होता. आम्ही केद्दो त्या प्रॉब्लेम मनत बघित असतो जाल्यार त्यांत परिस्थिती आम्ही ऑपॉर्च्युनिटी मन बघून घेतल्यार त्यांत आमचे माइंडांत पॉझिटिव्ह होऊन घेता. सो खयल्या कोणासो होऊन दे खयल्या महिलेसो होऊन दे खयल्या समाजांतो होऊन दे आयल्या परिस्थितीत मालेव होते जाल्यार त्यांत हर्डल्स मी ऑपॉर्च्युनिटी मन बघतल्यान मी चेंज करवे जाले. इट्स आम्ही ऍक्च्युली सपोर्ट कॉन्फिडन्स आज केद्दो भायरले मरे बघतो जाल्यार केद्दो आम्ही आमचेत स्ट्रेंथ आम्ही बघून घेतोय तेद्दो ते हर्डल्स ऑपॉर्च्युनिटीज होऊन बदल होतात. करेक्ट. हो गुड. जयंती मॅडम तुम्हास आता राजकीय म्हणताना आम्ही एक मिसइंटरप्रेट करतो. रा म्हटल्यार रावण, ज म्हटल्यार जरासंध, की म्हटल्यार कीचक आणि ಯಮ म्हणून सांगते जाल्यार अर्थ पॉलिटी म्हटल्यार अर्थ कसल्या ಒಳಿತು ಇರುವ सरकार म्हणून सांगते एक अर्थ आसा मूल अर्थ. तुम्ही तुमच्या लेवलर खयल्या टाईपात काम केलंसो मे बी संघटने ಮೂಲಕ आसात नाहीतर वैयक्तिक होऊन आसात जनापरा होऊन तुम्हाला एक खुशी दल्ले एक काम खयलं केलंसो तुम्ही. मला मस्त खुशी दिले काम म्हटल्यार घरा भितर असल्या बायकांस बाहेर हाडून त्याच एक समाजाचे मुख्य वाहिनी चढून समाजाचे काम करवे सांगून त्यांस करवेचंत मला चढ इंट्रेस्ट होते. तसं ಅವನು ಜಲ್ಲೆಕ್ತೆ ಮನೆ ಕೆದ್ದು ಸಾಗುತ್ತೆ ನೀವು ಮನೆ ಒಳಗೆ ಹೋಗಿ ಅಡಿಗೆ ಎಲ್ಲ ಏನು ಅಂತ ಕೇಳಿಕೊಂಡೆ ನೀವು ಹೆಂಗಸರನ್ನು ಎಳಿತೀರಿ ಇವನು मी तसंच करीतो मला कोणाचे हे भेदभाव सांग नाही ते मी काही वैयक्तिक स्वार्थ मधले नाही ते मला एक पोस्ट गावसवे नाहीतर ते होईसवे हे होईसवे नाही ते अंतू आमच्या हिंदू समाजाचे ओळीतोस्कर काम करवायचे कोण असत त्याच मी चढ ओढून बाहेर हाडितो. मी त्याच केलापट्टे मी BMS ಅಂತ काम केले बीडी मजदूर संघात तेंतू मस्त केलांचे काम होईत नाही ती नॅकरांचं स्कॉलरशिप गावत नाही त्यासाठी बेंगळूर जाऊन MLA ಒಟ್ಟು जाऊन ಕ್ಯಾನ್ಸಲ್ झाले स्कॉलरशिप ಕೂಡ ಪಾರ್ಟಿ ಹಾಡೋನು ದೇವचे काम मी केलं. मी मेडिकल कॅम्प केले चेडू नॅकरांसाठी जनरल कॅम्प्स परत आताव करीत असा परवांचा कॅन्सर तपासणं शिबिर एक आत्ता केलं. काहीला तरी एक बायकांच्या मध्ये संघटनेस मेन म्हटल्यार आम्ही इंगड असो ना पुरा आम्ही ಒಟ್ಟು असल्या मानत स्ट्रेंथ म्हणूचे एक ह्यासाठी सगळ्यांचं ಒಟ್ಟು ಸೇರಿಸೋವೆ आमच्या कामात इंटरेस्ट चढ त्या चढ इंटरेस्ट असल्यान मी ते ह्यास काहीला तरी एक दाखवे एक राजकीय दाखवे नाहीतर भजने म्हणण्याच्या मुखांतर हाडेबी काहीला तरी एक नाही तर ती येत नाही त्यासाठी भजनंत झाले भजनंत ताळमधल्यांत होतो मी महिला संघटना. मी म्हटलं आता घरासल्या बायकांचं ಒಟ್ಟು ಕೊರವತೆ ಸಂಘಟನೆ ಮೂಲಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೊರವತೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚೇಡ್ करीत होय करेक्ट. आता डॉक्टर विजयलक्ष्मी तुम्हास आता उन्नत शिक्षण म्हणून आम्ही सांगतो नाहीतर हायर एज्युकेशन आता इथे कॉलेज सिनारिओ बघताना थंय चॅडवन आकरण ते धाकला ते चढ दिसता समास. सो हा एक स्त्री सबलीकरण ते एक मानदंड म्हणून दिसताय तुम्हास संकेत म्हणून दिसताय. वय इथे म्हटल्यार एज्युकेशन फील्ड अದೇ हायर एज्युकेशन ಅಂತ ನಿಜವೂನು ಅತ್ತ या नंबर्स चेड होईत असा चेडवांचे नंबर या निजवून एक वुमेन एम्पॉवरमेंटचे लक्षण म्हणून सांगत किती म्हणून सांगत हाय एज्युकेशनात एक मानदंड नाही विमेन एम्पॉवरमेंटचे अथवा महिला सबलीकरणाचे किती म्हटल्यार त्यांचं एज्युकेशन नाही जाल्यार तिने ಕೆಲವು फील्ड ಅಂತ त्यांचं अचीव करवे साध्य असा जाल्यार हायर एज्युकेशन अथवा उन्नत शिक्षण म्हणून त्यांच्या लागे असल्यार त्यांचं कैले फील्ड चॉईस करवतो. सो त्यांचं या फील्ड नाही तर अनेक फील्डाचो त्यांचं एक कैले तरी फॉर एक्झाम्पल तिने स्ವಂತ उद्योग करताना त्यांचं एज्युकेशन असल्यार ते हायर एज्युकेशन असल्यार लॉ अथवा कानून कैले असत अथवा पॉलिटिकली आमच कैले एक राईट्स असतात त्या पूर्ण शिकवून घेऊन त्यांचे बिझनेस होऊन दे त्यांचे एक फील्ड आणि त्यांचं अचीव करवे मस्त साध्य होता. त्याच्यात मी तर हायर एज्युकेशनाच्या वुमेन
एनरोलमेंट अथवा एडमिशन्स चेड व्हायचे एक लक्षण वय एक मानदंड वय मानदंड म्हणून तुम्ही अपवतो करेक्ट सपना आता तुमचे फिनान्शियल डेव्हलपमेंट आणि तर फिनान्शियल फील्ड ಅಂತ एक ಸೇಲ್ಸ್ म्हणून सांगते एक विंग असा ಹೆಂತು ಬಾಯ್ಕನ್ಸ್ ಅವಕಾಶ ಅಸ್ಸ ಏಮನ್ सांगते इन केस असं म्हणताले सक्सेस रेट खेळल्या लेवलर असा आमचे फील्ड अंत म्हण नाही पूरा फील्ड अंतू ऍक्च्युअली सेल्स आणि मार्केटिंग व्हेरी इम्पॉर्टंट विंग होता जाल्यार मस्त ऑपॉर्च्युनिटी असत जाल्यार आत्तांच्या काळात कसं जालें असं म्हटलं पूर्ण असं रेडीमेड हवे बसून चूर काम केल्यार काम करूया जाल्यार संबळ मात्र मस्त हवो आता माझ्याच फील्डांत बघूया गेल्यार इंडस्ट्रीची माले केलोपटी कॉल करतात असं ओपनिंग असा कोणतरी स्टुडंट्स असले वेकेन्सी असा कोणतरी असले सांगा म्हण त्यांत मी आता कोणतरी परिचय असले स्टुडंट्सांस जाऊन सांगितल्यार असं एक मार्केटिंगाचे सेल्साचे एक वेकेन्सी असा म्हण सांगताना काय करतात म्हटल्यार टार्गेट असताय प्रेशर असताय म्हण सांगतात बट त्यांत प्रेशर आणि स्ट्रेस नाही जाल्यार ते जॉब करताना एन्जॉयमेंट असत नाही नाहीतर डेस्क जॉब करीत हवे होता इडी दीस सकाळी 9 ಗಂಟೆसून सांजे 6 ಗಂಟೆ सर खायो नाही कंप्युटरचे एदूर बसून काम करवायचे सेल्स आणि मार्केटिंग काय होता म्हटल्यार आमचे विजन ह्या होता बदल जनांचे ಒಟ್ಟು मिंगल हवे होता त्यांचे ಒಟ್ಟು इंटरॅक्ट पुरा करवा होता त्याला आम्ही काय करतो म्हटल्यार आतांचे जनरेशन काय बघतात म्हटल्यार हो मी बाहेर जाऊन काम करूय नाही टार्गेट असताय स्ट्रेस असताय त्यापुढे कसं हॅ करवायच्या म्हणताले जाल्यार त्यांत चॅलेंज होऊन केद्दो घेत नाही ऍक्च्युअली तुम्ही ऍडमिनिस्ट्रेशन आणि मॅनेजमेंट आणि सेल्स आणि मार्केटिंग कंपेअर केल्यार सेल्स आणि मार्केटिंगांत ऑपॉर्च्युनिटी चड तेतून ऍक्च्युअली तुमास संबळ चड असतो बिकॉज ते कामो चड असता पण ते ऑपॉर्च्युनिटी पण केद्दो बघून घेत नाही ऍक्च्युअली जॉब ऍक्च्युअली मस्त वेकेन्सी असतात ऑपॉर्च्युनिटीज असतात जाल्यार आत्ता आमचे कंडिशनिंग कसं जालें असं म्हटल्यार एकेकडे बसून काम करूया मंथाच्या एंडास संबळ हव्या म्हणून सांगून ते कष्ट येवे कोण रेडी नाही पूर्ण रेडीमेड हव्या म्हणून बघून घेतात त्या विजन आमचे चेंज केलं असं नाही खैला फील्ड तो ओर होता सो मुख्य होऊन आमचे विजन येते मस्त पात्र पावता म्हणून सांगते व्हेरी गुड आता जयंती ಮೇಡಮ್ ತುಮಸ್ 2018 अंतरराष्ट्रीय स्त्री दिनाचरणेच्या संदर्भात प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी एक सांगितले इंडिया इज मूव्हिंग फ्रॉम विमेन डेव्हलपमेंट टू ವಿಮೆನ್ ಲೆಡ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಅಂತ सांगते म्हटल्यार महिला ನಾಯಕತ್ವದ ಮೂಲಕ ದೇಶದ ಸರ್ವತೋಮುಖ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಂತ सांगते ಐತೆ ದಿವಸ आता 3 वर्ष झालं ह्या स्टेटमेंट देऊन ಐತೆ दिवस तिने सांगितले वाक्य इम्प्लिमेंटेशन येते अनुष्ठान दालसाई किती मट्टर अनुष्ठान दालसा म्हणून सांगते तुमचा अभिप्राय मोदींनी सांगितले उत्तर 100 वांटे ಕೂಡ अनुष्ठान दालसा मतलब एक बायकांस एक जबाबदारी द्यायला ते लास्ट होईसर ती त्यांचं कॉन्सन्ट्रेशन करून ते काम करतात मनपूर्वक काम सांगायचे एक दृढ ನಂಬಿಕೆ त्यासाठी आता सुषमा स्वराज आज ते फॉरेन मिनिस्टर म्हणून ते किती काम केलं असत त्याला चुकून नाव देखील असा तसंच त्याच्यापर्यंत डिफेन्स मिनिस्टर म्हणून आता फायनान्स मिनिस्टर झाले निर्मला सीतारामन तिने एक धरले काम केलं एक डिफेन्स ಅಂತ एक बायकास एक काम देवेंतर त्याच्या आळते तुक करण्यात कोण काम देवन असणार त्याच्यावर तिकते ನಂಬಿಕೆ धैर्य बायकावर असेल आणि ते मोदींनी ते काम द्यायला तसंच आता देखील पुरा ಹೆಂತು एक राजकीय होऊन दे बदल ಹೆಂತು होऊन दे बायकांस इतके दिव्यांचे म्हणायचे पुरा घरच्यानं होईत असा की त्यानंतर तिने एक घर सुरू केल्यार आम्ही घरांसून सुरू केल्यार घर एक समा होऊन चलसे में घराच्या आता सबलीकरण म्हणून मी सांगतो सशक्तीकरण म्हणून त्या दलरो आम्ही बायकां मिळतात एक बायकोन नकोन तेवून तरी एक भांगर करून त्या भांगर एका कष्टकालास उपयोगास येतात पैसे दिले उरवून खयंत त्यांचे दादेलागे पैसे काढले त्या उरवायचे असत नाही आज आम्ही चुक्कोड असल्या उद्दे ಬಗ್ಗೆ म्हणायचे एक बायका तसा नाही आम्ही कष्ट झालो ತೊಂದರೆ नाही ते तेव्या उद्देश समान त्या नायकरांचे एज्युकेशन असं यूज होता अखेरच घराण्यातल्यांचं घरा करून घ्यावे यूज होता एक चुक्कोड एक नायकरांचं एक वाटेस घाले मी म्हटल्यावर यूज होता तसं होणं ते बायका खैले झालो ಮುಂದಾಲೋಚನೆ मस्त करून घेऊन त्यांचे काम ते करून घेतले मी ते मोदीनं
एक हे केला जाता आम्ही हिस्ट्रीन बघितल्यार आमस मस्त जना बायका गावतात करेक्ट पुराण असून असत अथवा त्याच्या परांतले आता राजा राणी असल्यांत असत आता कितूर राणीच्या नामास आता आम्ही बघितल्यार त्याच्या गोवान कयव करिण्यातले काम कितूर राणीच्या नामानं त्याच्या देशासाठी त्याचे नॅक्रस घेऊन त्याची जबाबदारी होऊन वैसून घेऊन तिने लास्ट असो देशासाठी ಹೋರಾಟ केला ಸತ್ಯ ವಿಚಾರ ಕರೆಕ್ಟ್ ಸತ್ಯ ವಿಚಾರ ಏಕ ಉಳಿತಾಯ ಮನೋಭಾವನೆ ನೇತರ ನಾಳಿನ ಆಲೋಚನೆ सांगतो उद्याते आलोचना नाही ता एक मस्त इम्पॉर्टंट आता डॉक्टर विजयलक्ष्मी नायक तुम्हास आता तुमच्या घरा आज तुम्ही एक टीचिंग प्रोफेशन आयलंच तुमच्या घरा तुमच्या आधी एक कामच म्हण एक बाहेर आयले म्हण एक कोणतरी बायका असतात तुम्ही तर म्हण असात म्हण आमचं एक आलोचना तर तुम्हाला घर ते खेळ रीतीर सपोर्ट गावना अरे तुम्ही एक सक्सेसफुल टीचर होनो आज कॉलेजांत असो हिस्ट्री विभागात एक मुख्यस्थे होऊन असो तुमच्या घरसून तुम्हाला खेळ रीतीर सपोर्ट गावना मी डकलेला गायतो माझे एक टीचिंग प्रोफेशन म्हणायचे एक माझ्या मस्त इष्टाचे प्रोफेशन मी दखले असताना आम्ही खेळताना समेत माझ्या बहिणी भावाने आता सांगतात काय ते म्हटलं मीत लीडर मीत टीचर मीत शिकवायच्या त्या टाईपच्या एक खेळव्याच्यात सो टीचिंग प्रोफेशन माझ्या इष्टाचे प्रोफेशन म्हणून मी ऑप्ट केलंय जाल्यार मी डिग्री कॉलेजेस अथवा ह्या शिकवतो म्हणायचे एक त्यात म्हणायचे ड्रीम म्हणून नाही ते का प्रायमरीज जाताना मी प्रायमरी टीचर होतो ह्या तो हायस्कूलात जाताना मी हायस्कूल टीचर उभ्या म्हणून झालंय बट फायनली मला बीएड करायचे एक ऑपॉर्च्युनिटी नाही ते कित्या म्हणून सांगितल्यार मला रेस्ट्रिक्शन्स ठीक आहे म्हणटास होते आमच्या घरसून आधी बघू गेल्यार कोणाही बायका बाहेर जाऊन ऑफिसात जाऊन काम केलेल्या म्हणायचे एक्झाम्पल्स बारी कोणाही नाही सध्या सांगू गेल्यार कित्या आमच्या घरांत माझ्या अण्णाच्या फॅमिली त्यांचे कोणाही नाही तेद्वा नाही ते मी आमच्यान फर्स्ट चेडू मिंत असलो थोरले म्हणून सांगून जॉईंट फॅमिली असल्यावर फर्स्ट चेडू मी जिलगेव नाही ते थोरले फर्स्ट मी बाहेर जाऊन माझ्यात एक एफर्ट म्हणजे सपोर्ट होते मला जाल्यार रेस्ट्रिक्शन्स होते त्याच नका तर बीएड करव्या म्हणून सांगताना दूर दव्या म्हणायचे एक आयला सो नका मी ते MA केलं लगेच मंगळूर युनिव्हर्सिटी सदीना घरा धावून तू येव्याच्या बरीच्या कोर्स ತೊಂದರೆ नाही सो हिस्ट्री माझ्या पॅशन असले सो हिस्ट्री आधी दर्सून मला इंटरेस्ट असले बट MA केल्यापर्यंत आणि होते तुम्हाला एक इंटरेस्ट चढ आयला सो जाल्यार आमच्या का ಎಂತು फॅमिलीन तुम्हाला सपोर्ट होते बट रेस्ट्रिक्शन्स होते तितक्यात कहिला हेत म्हण बट टीचिंग प्रोफेशन असते यावेच्या बरी मला माझ्या फॅमिलीने सपोर्ट केलेचा इवन कामच जाताना होतं मला वार्डिकेच्या विषयावर येताना मी माझ्या आशा एक असली काय ते म्हटल्यावर वार्डिके नदी मी काहीतरी काम करूया म्हणायचे सो तसेच मस्त डिले होईत गेलाय लास्टच मी एक वर्ष काम करून होता ना तुम्हाला माझ्या वार्डिक मला फिक्स झाली सो त्या एक सॅटिस्फॅक्शन मला असं माझ्या फॅमिलीनं त्यास मला सपोर्ट केले सांगून सांगूया सो तुमच्या ಮೂಲಕ एक बदलावणे साध्य झालं सा म्हण तुमच्या फॅमिलींत सपना आता तुम्ही सुमार ट्रेनिंग कार्यक्रम दिलसो कॉन्फरन्स केलो वर्कशॉप्स केलसो खैला विषयावर तुम्ही फोकस करून माहिती देता आणि तुम्ही खैला रीतीने डायरेक्शन देता म्हणून सांगते ओके माझे कोर फील्ड ॲक्च्युली पर्सनल फायनान्स म्हटल्यार मस्त व्हेरी वाईड सब्जेक्ट पर्सनल फायनान्स म्हटले काय तर म्हणतात आता इंडियाचे इकॉनॉमीचे बजेट करवात त्या मॅक्रो इकॉनॉमिक्स ಎಂತ मी मायक्रो इकॉनॉमिक्स म्हटलं पर्सनल फायनान्स मी तुम्ही कसं आमचे पैसे कसं मॅनेज करवात आमचे इन्कम कसं मॅनेज करवात मी आमचे वेल्थ क्रिएशन कसं करवात म्हणवायचे ॲक्च्युली एक सब्जेक्ट ह्या करतो तो माझे ट्रेनिंग ಕೂಡ त्या फील्डान मात्र फोकस करतो बट माझे पर्सनल इंटरेस्ट अन्मित मी एद्दोलसर काम केल्लें ಅಂತ असं माझे फील्ड अंत पर्सनल फायनान्स आणि म्युच्युअल फंड इंडस्ट्रींत मी काम केलो आसा एक 100 जन दादी एडवायझर असले तातूंत 1-2 बायका एडवायझर असतात ॲक्च्युली सामा बघू गेल्यार मँगलोरांत एक ऑफिस घालून एडवायझर म्हटल्यार ॲक्च्युली एडवायझर म्हटल्यार एजंट असतात बट एडवायझर म्हणवाची कोण नाही सो आय एम प्राऊड दॅट आमचे एक मँगलोर आमचे कम्युनिटींत आसा न्ही 1-2 जणांत मी एकलो म्हणून सांगून सो माझे पर्सनल पॅशन अन्मित एक आमचे माझे पर्यंत एक बायका चेडवा होऊन दे थँसो माझे पर्यंत एक फायनान्स म्हणताना हणकासूचे विषय येताना असं नाही आम्ही लाईक तो बायकांच कळत नाही आम्ही दादयांसत ह्या करतो ते कंडिशनिंग होऊन असता म्हटलं आता पैशांच्या विषयी आस्तीच्या विषय असताना दादे मात्र डिसिशन घ्यायचे बायकांस त्या मनस्थिती असल्यार ಕೂಡ लास्टच आम्ही बघूच हा माझे हस्बंड कसले सांगतात म्हणून सांगून तर त्या परिस्थिती येवे नाही कमा
म्हण सांगून मी पर्सनल होऊन कॉलेजेस जाऊन आता इन्स्टिट्यूशनच जाऊन पुरा ट्रेनिंग स्टार्ट करतो मी माझे मेंटर जेराड कुलासो म्हणून सांगून ते एक विषय सांगतात आम्ही प्रॅक्टिस करताना रीडिंग प्रॅक्टिस अँड ट्रेनिंग आम्ही आता प्रॅक्टिस करताना आम्ही पुरा इम्प्लिमेंट करू होत नाही त्या रीडिंग आम्हाला व्हेरी इम्पॉर्टंट आम्ही वाचत असतो अपडेट होत असतो कसलंच म्हटलं प्रॅक्टिस करू आम्हाला हेल्प करता प्लस मी ट्रेनिंगच कसलंच उतारलं म्हटल्यार आम्ही टीच करताना आमचे एक्सपिरियन्स चढ होता म्हटलं आम्हाला चढ ज्ञान येता त्या रीडिंग आम्ही इम्प्लिमेंट करू होता प्रॅक्टिसान तसं होऊन मी ट्रेनिंग उतारलो ट्रेनिंग जस्ट एक मे बी लायक हॉबी ॲक्च्युली स्टार्ट केलं जाल्यार त्या हॉबी ॲक्च्युली परस्यू करीत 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 मी येद्दोल एणिसिल्लं नाही मी एक टीचिंग फील्डात येतो म्हणून लेखलं नाही मी केदो लेखीत होतो मी कसले जाल्यार ತೊಂದರೆ नाही मी एक लेक्चर टीचर एक होईत नाही म्हणून लेखलो होतो बट मी ह्या फील्डच आयले पर्यंत माले कल्लं इट हॅज अ लॉट ऑफ पॉवर म्हणून सांगून म्हटलं एकल्याचे माइंड चेंज करपाचे पॉवर आमच्यांत आसा आता एक 100 जण ऑडियन्स अंत असल्यार एकल्याचे मेंटॅलिटी आता चेंज करवे जाल्यार त्या एदूर रोवन एक माईक घेऊन बोलवायचे लगी पॉवर असता तसं होऊन मी ह्या फील्डास आयलो मी ह्या एक ॲक्च्युली आता 5-6 वर्षांत मी फील्डास आयले पर्यंत काय जालें म्हटलं इट इज बिकम सेकंड इन्कम जालें आसा जाल्यार मी केदो थिंक करवे नाही ओ एक ट्रेनर होवे म्हणून केदो थिंक करवे नाही त्यांत बिकॉज ऑफ द स्किल डेव्हलप होईत गेले आत्ता खयल्या परिस्थिती आयल्या असं म्हटल्यार मी सोदीत दववा म्हण नाही जॉब ट्रेनिंग्सांनी पुरा तीच ॲक्च्युली माले फोन करून सांगतात अवेलेबल असाय म्हण जस्ट लास्ट वीकाचे एक विषय सांगतो एक CA ॲक्च्युली व्हेरी रेप्युटेड CA मँगलोरचे मी येद्दोल त्याच्या लगी इंटरॅक्ट केलं नाही तर त्याच्या ऑफिसांसून मला फोन आयलाय असे असे एक इन्स्टिट्यूशन असं एक ट्रेनिंग असं पुत्तुरांत म्हणून सांगून मला मी फर्स्ट त्याला मीट होताना एक प्रश्न कसाला विचारला म्हटलं माझ्याविषयी तुम्हाला कसं कळलं म्हटलं मी गुगलान सर्च करून फाइंड आउट केलं म्हण तेद्दो मला जालें मी ॲटलिस्ट आत्ता माझ्या पॅशनासाठी स्टार्ट केल्लें तर एक परिवर्तन स्टार्ट जालें आसा बायकांत म्हणून सांगून सो एटलिस्ट माझे नॉलेज असले शेअर केल्यार त्या शेअर केल्ल्यानी अनेकले शेअर करतात सो एक एस्पेशली बायकांस आम्ही एक विषय सांगितल्यार ती अनेक बायकांस एज्युकेट करतात त्या विषय घेऊन मात्र मी ह्या फील्डास उतारलो व्हेरी गुड ओके आता जयंती मॅडम तुमास सामान्य होऊन आम्ही सांगू असा बायका ॲक्टिव्ह होव्या बोल्ड होव्या डल होऊन असो ना म्हणून सांगू ते जाल्यार कित्यो पोटी बायका खुशीर मी काम करूया समाजात काम करूया म्हणून सांगून 1-2 ಹೆಜ್ಜೆ पुढे होतानंत त्याला फाटी ओढवते काल वेळी होतो म्हणून सांगतो आम्ही त्या काम होत असा बहुशः तुम्हाला हा अनुभव असा आईलाच आहे माले फाटी ओढवेच्या सांगून भारी थरले कष्टाचे काही कल्लेलं नाही माले जाल्यार असं ठीक आहे असूय पर असता माझ्या चड सर्वीस ಅಲ್ಲಿ ಕೆಲವು असल्यार त्यांचं पुढे दावे दाल नाही म्हणता बदल रीती मानसिक स्थिती एककल्याच्या एकगणमान असता जाल्यार मला मस्त मनाचं फील व्हायच्या बरी काही होतलं नाही मी माझे काम मी करीत होतो बदलायची योजनेंच माझ्या लगे नाही ते मी कसे काम करायचे चुकूड कसे करायचे तिकत्यांत माझ्या लगे असलं म्हटल्यार एक खयला तरी पोस्टच मी अपेक्षा करतो तर माझे पाय ओढून काल घाल मी त्या पोस्टर बसतो सांगूचे होते कोण ना मी खयल्या पोस्ट असं होऊन दे खयल्या काउन्सिलर होऊन दे त्यास खयल्याच मी अपेक्षा केलं नाही जाले माले होऊन आम्ही ಎಂತೂ APMC ಅಂತ ಡೈರೆಕ್ಟರ್ ನಾಮಿನೇಟೆಡ್ मी काही विचारून नाही मला ಗೊತ್ತत नाही त्या बँकाचे मी नक्का म्हटल्यावर मगत्यान खरे आम सांगितले ना ते ಒಂದು ವಿವೇಕಾನಂದ ಕಾಲೇಜ್ मी शिशु मंदिर असून काही 20 वर्ष विवेकानंदाचे तुम्ही विद्यावर्धक संघ ಅಂತ तेव्हा मी विचारून नाही नक्का म्हटल्यावर त्या तसंच किती म्हटल्यावर मी त्यांतू उतारल्यार त्या कामास विद्यालक्ष्मीच ಗೊತ್ತು असो पिरे रात्री 10 ಗಂಟೆ दल्लरू 12 ಗಂಟೆ दल्लरू मी सडन हॉस्टेल असं भेटी देतो हॉस्टेल कसं चलित असत नॅकरं कशी काय करतात आता वाढण कसं त्या माझ्या त्या कामान मी तुम्हाला असलं मी पुढे गेलो नाही कोण नागत नाही आणि तू मला तिकत्या थोरले कोणीतरी पाय वडवायच्या बारी नाही त्याला सपोर्ट हो नाही तू कर त्या केल्यावर तू कोण तू असे अशी तसे अशी म्हणून काही येऊ नाही म्हणजे घरसून तसे काही येऊ नाही तुझ्या समाधानासाठी तुला आत्मतृप्ती असं नाही तू कर म्हणून सांगत होते म्हणजे घरावर करेक्ट बहुशः तुम्ही एक आत्मविश्वास
पूरक होऊन मी सांगूचे त्यात मी त्यात इन्स्टिट्यूशनात काम केले मीत आमच्या वार्डनो माझे एचओडी तो नसलं तसे केद्वाई या मॅडमच्या बग्गे केद्वाई सांगित होतं खैले टाइम असल्यारो ती येते म्हणायचे आणि एक कायचं म्हणून सांगितलं कसले प्रोग्राम असल्यारो सांगितल्यारो जयंती मॅडम केद्वाई असत होती सायलेंट एक स्पेक्टेटर होऊन त्याचे रोल मी बघितलं ह्याच एक्झाम्पल आहे करेक्ट एक आत्मविश्वास तिने एक चुक्कोट काम करो पुढे गेले सत आणि खैला कमेंट्स तिने एक कान दिलं नाही सत त्यांना मी तर पुढ्यांत दावून तिने कार्यक्रम करीत असतात म्हणून सांगत आता डॉक्टर विजयलक्ष्मी तुम्हास PhD तुम्ही रिसेंटली आता केलं सो PhD करताना बहुशा एक आम्ही पाहत वरीस डेडिकेटेड होऊन काम करू होता आमच्या टॉपिकवर सब्जेक्टवर फील्ड जावे होता सो ह्या संदर्भात तुम्हाला खेळलं तरी एक पुरुष प्रधान समाज म्हणून सांगते असताना तुम्हाला काहीतरी एक अडचण येत आहे तुम्ही ते कसं ओव्हरकम करून आयलं सो मी PhDचे इंटरेस्ट म्हणून सांगितल्यावर मला एक कसं एक डॉक्टर वैसव्या म्हणायचे एक इंटरेस्ट होते आणि एक कसं म्हटल्यार मला ಕೆಲವು टॉपिक्स होते माझ्यात म्हणून हे तुत दव्वे एस्पेशली आमच्या समाजाच्या ಬಗ್ಗೆ एक स्टडी करवे म्हणायचे एक इंटरेस्ट होते बट तेंतु लॉट ऑफ सोर्सच्या बग्गेचे काही प्रॉब्लेम असले मी तर ह्या केलं बट माझे इंटरेस्टच माझ्या फॅमिलींसून मला काही ऑब्स्टेकल्स आले नाही इवन मी गाईड सिलेक्ट करवे दाता नव्हतं मी चिके इमोशनल चढ असल्यान मी तर मला गोत्त असल्यात गाईड हवे म्हणून सांगूचे एक होते तसे होऊन मी माझे काम करायच्या कडेच माझे एचओडी होऊन असले पीटर विल्सन प्रभाकर ह्यांच्या बग्गे मला आधीच गोतुते हे कसे काय म्हणायचे मी तरी काम सेरवल्यापर्यंत मला कळलंय हेच एक मला गाईड होऊन आयल्यार माझे वर्किंग एन्व्हायरमेंट असले तैत कसे असतात त्याचे अर्थ करून घेऊन आम्हाला एक सपोर्ट करते म्हणायचे एक इंटरेस्टर मी जॉईन झालो सो त्यांचे मला फुल सपोर्ट होते मला काही ऑब्स्टेकल्स असल्यावर मी सांगू होते दालेर मी केल्ले युनिव्हर्सिटी हंपी युनिव्हर्सिटी तई मला दावून येवेचे प्रॉब्लेम होते त्याच्या टायमार माझी फ्रेंड्स होती आम्ही हे केलं बट मस्त आणि एक मला एक सांगू आधारले म्हणून सांगितलं हर्डल्स नसले कैल्या नाही अचीव करूया म्हणायचे एक मन असवेचे आणि तेव्हा मस्त क्रिटिसिझम्स येतात माझ्यात ओट्ट असवेचे असून देतो कोण मस्त जणांनी क्रिटिसाइज केल्याचा आणि मी त्याचं काय ते स्ट्रेस करूया म्हणून सांगितलं माझ्या मॅटर्निटी पिरियड होते मी यास कोर्स वर्कच दावून एक वरीस आयलो त्याच्यापर्यंत मॅटर्निटी लिव्ह घेव्या झाल्या तरी काय ते होतं म्हणून सांगितलं आम्ही बायका एव्हरी 6 मंथ्स एकदा दावून आमच्या काय ते वर्क झाले सामान्याचे आम्ही प्रेझेंट करावे होता सो त्या प्रेझेंट करवेच्या टायमार आम्हाला ते येत असले ते इसून येत असले प्रोफेसर्स ते दादियत चढ होऊन असतात आणि त्यांच्या मनात कसले असतं होत नाही बट नेक्रास 6 मंथाचे 4 मंथ्सच्या नेक्राच्या टायमार मी एक रिपोर्ट स्किप केले आणि एक रिपोर्ट सबमिट करवे जाताना नेक्रासो नेऊन गेलो होतो किती म्हटल्यार त्याच्या फिडिंगचे टाइम तेव्हा त्याचं नेऊन गेलो होतो ते बसवलं होतं जाल्यार काय केलं म्हटल्यार चढ वर्क केलं नाही किती म्हटलं तुम्हाला गोतसा मॅटर्निटीच्या ह्या टायमार आम्ही काही कॉन्सन्ट्रेट करवे होता सो आम्ही केलं नाही चढ काम जाल्यार दल्ले असल्यानंतर काय ते एक जाऊन प्रेझेंट केलं काय इतके प्रोग्रेस स्लो म्हणून सांगितले तेव्हा मला एक तै दिल्या मी त्या वर्ड मात्र सांगूया मी इष्ट करीत नाही जाल्यार तितक्या तोरल्या प्रोफेसर अंत असवेचे नो माले आमचे पर्सनल लाईफस इंटरफियर होऊन म्हटल्यार तुम्हास ह्या टायमार हावे तसले बरीचे एक रेस्पॉन्स आयले ते मस्त ह्या झाले ते ಕೆಲವು ಕಡೆ काय ते म्हटल्यार ऑपोजिट सेक्स असवे दादी नॉर्मली आमचे कंडिशन अर्थ करून घेतात ಕೆಲವು पोटी बायकच विरोधी म्हणून झालेरू हे समाधान करतात बट आम्हाला आम्हाला तेव्हा तितके तोरले ग्रुप अंत उरले दादी पूरा असताना आम्हाला ते सपोर्ट केले नाही मस्त डिस्करेज जाल्ले एक मला बेजोर जाल्ले पॉइंट म्हणून सांगितल्यार तेव्हा एस्पेशली कित्याक म्हटल्यार नेकरांच बघून घेऊन आम्ही एक काम करवेचे अथवा एक कसले तरी एक वर्क करवेचे म्हटल्यार ते तोरले सो मस्त क्रिटिसिझम्स आयलेसा फेस केल्याचा मी कोणाचे नाव सांगायचे त्या फॅमिलीन्स मला फुल्ल सपोर्ट होते तसे होऊन मी अचीव करवे साध्य झाले मला वर्क फील्ड अंत मला तसले क्रिटिसिझम्स होते मी मस्त अपसेट होईत होतो जाल्यार मला फॅमिलीन्स माझ्या मामियांनी त्या विषयावर समाधान सांगितलं नाही जाल्यार माझ्या नेकरांस बघून घ्यायच्या विषयावर होऊन दे तिने मस्त सपोर्ट केले सा माझे हस्बंड होते तितक्यात मी कैले नेगेटिव्ह मला चिके नेगेटिव्ह आहे आम्ही चिके चढ थिंक करतो त्या टायमार सपोर्ट केले सा इवन माझ्या अम्माच्या घरचे नेवत असत मस्त हेल्प केले सा मला फील्ड वर्कच जाताना पुरा बट ऑब्स्टेकल्स असवेचे सहजत ते आम्ही टाइम घेतो ओव्हरकम करा पण ओव्हरकम करून तुमचे एक उत्तरांत एक वर्ड आयला बायकांचं बायक विरोधी म्हणून सांग तुम्ही ह्या नमताव्या
वर्क फील्डर कितें म्हणून सांगितल्यार आमी आमचे इतकेच लेवलार एक स्टेबल होऊन असल्यार आमाचो कोण नाही विरोध करतले असित नाही तेंचेन आमी चीके ओर दातोनसा म्हणून कल्वे दाल्यार मॅडम सांगितला आता जयंती मॅडमानं सांगितला त्यात कितें म्हटल्यार मी स्थानच बाय केलं नाही मी स्थानच बाय असतो जाल्यार माझे पांय ओडते ते कोणा म्हण आमी ते स्थानच बायसून गेले नाही जाल्यार बट तेंचेन आमच्या काय ते एक रितीर ग्रोथ होत असा म्हणून कळताना आमास मेंटली इमोशनली उंदे तसले म्हटल्यार डायरेक्ट नाही जाल्यार असले ह्या फेस आमी करूवेत होता डेफिनेटली असतात करल्यार आमचे आता समाजांत मात्र आमच्या सोसायटींत आता महिला एक ओर येता म्हटल्यार त्या ओडवेचे कोणी म्हटले त्या इन्सेक्युरिटी मनेचे एक असता त्या इन्सेक्युअर असवेचे महिलांनी मात्र ह्या करवाचे ಹೊರತು कोण ह्या ऍक्च्युअली सक्सेस बघतले सा ती ऍक्च्युअली अनेकलेस मोटिवेटेड करतात ಹೊರತು आमस ते कमेंट करवाचे ओनली त्या कोणाच्या मनात असतात ओ मी ह्या करू ಅಂತ म्हणता इन्सेक्युरिटी असल्याने मात्र अनेकलेस ह्या करवाचे सो त्या चेंज जाल्यार सोसायटींत आम्ही पुरा ऑलमोस्ट चढ ह्या करवा बघित नाही त्यांत दाद्यांच्या विषय येताना त्या इन्सेक्युरिटीचे येत नाही कसलेच म्हटलं तर एगेन सोसायटल कंडिशनिंग असत नाही सो आमच्यांत केद्दो दखले दर्शनो तू हॅन्त काम करूय नाही काम म्हण चेडवांस चड सांगतात जिलकेन सांगून असत नाही तसं होणं असले परिस्थिती येतात करेक्ट उत्तर ऍक्च्युली आता सपना तुम्ही सुमार ट्रेनिंग कार्यक्रम दिलस तुमच्या ट्रेनिंग कार्यक्रमात स्टुडंट्स भाग घेतले सत टीचर फॅकल्टीज ऑर्गनायझेशनल कसं म्हणतात स्टाफ्स इन्वॉल्व झाले सत आता तुमच्या ट्रेनिंगांत किती जण सेल्फ मोटिवेट होऊन एंटरप्रेनर झाले सत ओके मी करवे मस्त सेशन केलो असा जाल्यार एक आमच्या आता सोसायटीन परिस्थिती कसला म्हटल्यार एक 100 जन असल्यार तेंतून एक दोग जन मात्र चेंज करवे साध्य व्हायचे त्या माले सुरुवेनसून गोत्तासले मी तसं मी सेल्फ मोटिवेट होऊन दावेचे ऍक्च्युअली बघू गेल्या 100 जनांत मोस्टली एकलेस कन्वर्ट करवात ते एकलेस कन्वर्ट केल्यार मी सक्सेस म्हणून सांगून मी करीत येत असतात आम्ही पूर्ण चेंज करवे साध्यत नाही आमच्या यांतून तुम्ही आता क्लासरूम तो बघून असवात ऑलमोस्ट 80% स्टुडंट्स यांत विचारत गसतसत नाही क्लासरूम काय तर होईत असा म्हणून सांगून आता मी वुमेन एम्पॉवरमेंटाचे आज सकाळी मी एक प्रोग्राम कुमटांत करून आयिल्लो मात्र आता वुमेन ऑन्टरप्रिनरशिप वुमेन डेव्हलपमेंट एम्पॉवरमेंट पूरा म्हणतो आता पूरा आता असले पूरा प्रोग्राम आणतो वुमेन प्रोग्राम म्हटल्यार ते बायका मात्र असतात त्या प्रॉब्लेम मी केद्दो प्रोग्राम करता हांव सांगतात आमचे दादे काही असत म्हण सो ते कन्वर्ट करवे आसा न्ही आमी खाली बायकाच बोलल्यार पिरत नाही जाल्यार ऍक्च्युअली आमी बघू गेल्यार माझ्या सेशनांत खंय पुरो दादी असतात दाद्यांचे रेस्पॉन्स ऍक्च्युअली सपोर्टिव्ह होऊन असता ते बायकांत वय्या नय्या म्हण सांगत असतात वरतो त्या ऍटिट्यूड चेंज होवे जाल्यार सोसायटी मात्र न्ही स्टार्ट होवे जाल्यार घरांत त्या घरांत ते सपोर्ट ह्या जनरेशनांत केलावांस 50% चेंज जालें आसा आत्ता असवाचे आमच्या हातांत आमचे नेक्स्ट जनरेशन आमच्या हातांत चेंज करवे साध्य आसा आम्ही प्रयत्न आयल्यार होता नायल्यार कंटिन्यू होता ಬಹುಶಃ तुम्ही सांगितलेल्या उत्तरार काय होता म्हटल्यार स्त्री सबलीकरण कार्यक्रमांत बायकांनी तर चड असतो तो त्यास ऐकताना एकदा होई म्हणून सांगते एक मातेस येता जाल्यार थंयसून जाताना ओके ಬಹುಶಃ माझ्या लायफांत ह्या साध्य ना इट इज नॉट अ कप ऑफ माय टी म्हणून सांगते एक उत्तर मनात येतात म्हणून सांगते तांदळा मी तर तुम्ही सांगताल म्हणजे कुटुंबांसून तर स्टार्ट हवे नाहीतर फॅमिलीसून तर स्टार्ट हवे म्हणून सांगते मी आता जयंती मॅडम असे कितारवते आता लायक रीतीर एक महिला सबलीकरण हवे म्हणून जाल्यार एक फॅमिली नाहीतर कुटुंबात पात्र कसं लायक रीतीर एक महिला सबलीकरण होयशें म्हणून जाल्यार एक त्यांच्या घरा देवाचे संस्कार त्यांचे थोरले कसे असत तसेच ती नेकरां त्यात वाटेन जातात चुक्कड संस्कार एज्युकेशन आणि आम्ही समाजांत बरे आमच्या सुತ್ತमुत्त समाज बघून घेवन ते कशें चुक्कड ते मात्र तेंसून घेवन आमी कशें आमच्या नेकरांस थोर केलें तशेंच ती नेकरां फुडेंचें जनरेशन वतना चुक्कड वाटत धरतात नाही आम्ही आमच्या एक तेस ती नेकरां त्यांच्या एक तेस जातात ते खंय जातात आमी बघीत नाही ती काय करतात म्हणून आमी बघीत नाही हे म्हण जाल्यार ती नेकरांची वाट चुकून समाजास कंटक होऊनच ते थोर वतात तसं म्हणून आम्ही किती एज्युकेटेड किती जॉब असल्यार
दादी घरच्या म्हणतात चढ माते घालीत नाही ते काय अर्ण करून हाडून देतात मिगे त्यांच्या लोकांत ते असतात जाल्यार पुरा हेवनी गोवासो हेवनी न्याकरांसो पुरा बघून घेवचे एक जबाबदारी पोटस मात्र शिदोवंक घातल्या पिरत नाही त्यांचे इडी ऍक्टिव्हिटी कसे असता सांगून एक बग्गोचे एक घरचे बायको त्या प्रायच्यान सोवून आसून दे दखलां सोवून आसून दे चुक्कोड एक एज्युकेटेड बायको जाल्यार ते कशी चलता तुम सांगून घर सामा करवे बघता फस्ट ಈ ಪೂರ घरा सामा त्यांत ರೀತಿಯಿಂದ जाल्यार त्या समाजास काही ತೊಂದರೆ नाही ते कामास जाऊन दे आणि एक लास्ट विचारलं म्हटल्यार तुझे क्वेश्चन अंत लास्ट तन महिला कुटुंबात पात्र हा कुटुंबाचे पात्र त्यांचं समाकराव्यांतर मेन पात्र आयस आता जिजाबाई उदाहरणच जिजाबाई त्याला इडी साम्राज्याचे किती कष्ट असतात त्याला तिने त्याच्या पुतास कसे पुढे हाडला देशभक्त होऊन कसा केला तिने तर देशभक्तीच्या विषयी रामायण महाभारताचे देवाचे चुक्कोड कथात तर चुक्कोड विषय तर त्याच्या माथ्यात भरले मी ते तो चुक्कोड मनीस होऊन हे झाला त्यात औरंगजेब कसं झालं तर त्यांचे फॅमिलीचे बॅकग्राऊंड तसे असून तो तसे बेळवला घरचं वातावरण ಬಹುಶಃ मस्त इन्फ्लुएन्स घरचे वातावरण बेळवेच्या समाजावर न्याकरावर इन्फ्लुएन्स करतात ಬಹುಶಃ महिला सबलीकरण म्हणण्याचे एक विषय म्हणून येताना त्या घरांचे एटमॉस्फियर आम्ही सांगितल्या बरीच मस्त इफेक्ट होता त्या घरांत एक आसपासच्या फॅमिली मेंबर्सांचे रोल कसे म्हटल्या नेकरांचं तोर करताना या एक जेंडर इक्विटीच्या बघे त्या डिफरन्सच्या बघे आम्ही चढ थंय हायलाइट करवे दावे नाही कमा म्हणण्याचे तसे केल्यार तर इवन जिलग्यांच्या मनात तो काय ते म्हणून सांगितल्यार आम्ही एक म्हणजे एक डॉमिनेटिव्ह रोल असा आमच्या घरा म्हणण्याचे सो द बिहेवियर ऑफ पेरेंट्सचे बिहेवियर होऊन दे अथवा त्या नेकरांस आम्ही ट्रीट करवेचे रीत असून दे या पुरा एक या रोल प्ले करता म्हणून त्या कुटुंबाची जबाबदारी आत्ताच्या काळात मी सांगूचे जाल्यार या मीडिया मस्त ह्या विषयार फोकस केल्यार आनी हांव लायक वयत म्हणायचे असले जेंडर इक्विटी हाडवेचे करेक्ट करेक्ट आता सामान्य होऊन बस्सार आम्ही जातो ट्रेनर जातो जनजंगुळी असतात भयंकर रश असता स्टुडंट्स जातात नाहीतर खेळ प्रायाची बायक जाल्यार सामान्य होऊन रश असताना एक प्रायव्हेट पार्ट आपडवेचे एक अनुभव साधारण प्रत्येक महिलेसो एक जाल्ले एक अनुभव म्हणून सांगते सो ह्या टायमार चेडवा न्याकरा आसात कोणे जाल्यार ती कितले तेंचे वॉयस रेज करीत नाही कितले प्रतिरोध करीत नाही म्हणून सांगते इतले विचार तुमचा अभिप्राय कसा वय ह्या निजवून जाल्यार एक बायकांच एक सांगवेचे विषय नाही म्हणून दिसता त्या टायमार जाल्यार आत्ताचे एक मी एज्युकेशन फील्डात असले मी काय ते सांगत म्हणून सांगितल्यार मस्त रीतीचे ट्रेनिंग नेकरांस देत असत इवन हायस्कूल लेवलारच अथवा प्रायमरी लेवलारच कैल्या गुड टच बॅड टच त्याच्या बघे एक इन्फॉर्मेशन देत असत आणि इवन त्याचे थोरले दल्ले बरीत मी सांगूचे ह्यास तिने वॉइस रेज केलं नाही जाल्यार बट त्यांचे फिजिकल एक ह्या असतात त्याचे स्ट्रेंथ यूज करून तिने त्याचे ओपोज करूचे फॉर एक्झाम्पल त्यांचे एक मार्शल आर्ट त्याच्या बघे एक ट्रेनिंग प्लस त्या कंटिन्यू करीत हवे त्या एकदा ट्रेनिंग घेतले पिरत नाही त्याच्या बघे अवेअरनेस सो असे पुरा होता म्हणण्याचे एक विषय त्या आधीत मनास देवनो त्याच्या बघे असले होताना आम्ही काय ते करू होतो म्हणण्याचे एक ट्रेनिंग अथवा सजेशन्स देऊन आत्मस्थैर्य तुम्ही ओगीत रव्याचे नाही असले एक्सप्लॉयटेशन होताना शोषण होताना तुम्ही कसे त्याच्या विरुद्ध करू म्हणण्याचे एक ट्रेनिंग द्यायला अथवा नॉलेज द्यायला ಎಂತೂ ಸಾಧ್ಯ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಹಾಸ एक ಅವಕಾಶ ಅಸಾय आता मार्शल ट्रेनिंग देवत आसात ह्या टाइपात ऍक्टिव्हिटीज असं स्कूलांत अवकाश असाय वय मी मला प्रायमरी हायस्कूल लेवल अंतू चिके तसले विषयाचे एक सांगतात मीगे आमचे डिग्री लेवलाचे अंतू NEP अंतू SLS पुरा अवकाश असा आणि आम्ही असताना एक मार्शल आर्टचे हेंतो साधवून ಕೆಲವು ट्रेनिंग्स आमच्या नेकरांस देलेंस प्रत्येक टाइमारो म्हटल्यार एक कितें म्हटल्यार सेक्शुअल हॅरासमेंट तसले पुरा केसेस होताना आता एकलेच चेडू राती जायत असताना असले पुरा जाल्यार तुम्ही कैले एक आयुध हातात घेवे म्हणून नाही बट तुमच्या अस्वेचे एक टॅक्टिक्स तुम्ही कै एकल्यास एक धरल्यार त्यांस दम बांधतो तसले ಅಂದ್ರೆ एक्झॅक्ट पोझिशन त्यांस दाखवून प्रॅक्टिकली आम्ही ट्रेनिंग ಕೆಲವು ಕಡೆ देलेंस कराटे ट्रेनिंग असा मार्शल आर्ट करेक्ट ಬಹುಶಃ ಎಸಲ ಪುರ ಸ್ಕಿಲ್ ಸ್ಕೂಲ್ ಅಂತ ಕಂಪಲ್ಸರಿ केल्यार आम्ही आता पार्टीजून करीत असा हां हां चेडवां स्टुडंटां सुट्ट करून करेक्ट सपना आता
बायको घरा भितरलं काम सुमार करता तसंत घरचं बाहेरलं काम सुमार करता तद्वा एक मनी मॅटर येता म्हणून सांगताना त्याला डिसिशन घ्यावे कष्ट होतो तो इमिडिएटली आम्हाला एक उत्तर कसं म्हटलं घरा इतारून सांगतो आम्हाला सांगवते एक उत्तर येता ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय म्हणता आता ऍक्च्युली बघू गेल्यार मी फीमेल एडवायझर जाल्यान मी मला फीमेल क्लायंट्स चड आसवायची जाल्यार येवेचे कोण म्हटले ते ऑलरेडी कॉन्फिडन्स आसली ती ऑलरेडी फायनान्शियली इंडिपेंडेंट आसली येतात जाल्यार ते कॉन्फिडन्स नातली येतच नाही आमचे सोसायटीन कंडिशनिंग कसं जालें म्हटल्यार आमचे फायनान्शियल विषय आम्ही दाद्यांसच बघतो आता फॉर एक्झाम्पल एग्रीकल्चर बघतल्यार ऑलमोस्ट 75% एग्रीकल्चर आमचे बायका बघून घेत असत ऑल ओव्हर इंडिया आणि त्यांचे कॉन्ट्रीब्युशन 80% बट त्यांच्या नावावर लँड किती असा भूमी त्यांच्या नावावर ओनली 12% आसवायचे त्यांत आम्ही ओव्हरऑल आता बिझनेस बघतल्यार मी एकलं मेंटर ओटो बोलत होतो त्या बायकांस वुमेन ऑन्टरप्रिनर्स मेंटर करवायच्या बायका लगे बोलत होतो ऑलमोस्ट 80% बिझनेस वुमेन रन बिझनेस त्यांच्या बिझनेस त्यांच्या नावावरच नाही वेल एज्युकेटेड फायनान्शियली व्हेरी स्टेबल सोसायटीन तो लायक नाव आसा त्यांचं बघताना पूर आता बिझनेस पूर बायकांनी बघवायचे जाल्यार ते बँकास जाताना ते पैसे हँडल करायच्या घोवान बिझनेस रन करवायच्या इतके बायकांनी बट द फायनान्शियल मॅटर येताना दादीवर डिपेंड होऊन असतात आता बँकास जाऊन लोन आणि पुढे घ्यावे कित्यो आमास सेंट्रल गव्हर्नमेंटाचे होंदे स्टेट गव्हर्नमेंटाचे होंदे मुद्रा लोन म्हण गावतात MSMEचे लोन गावतात जाल्यार ते लोन एप्लाय करवे कोण एक नावच मात्र बायको असता ते ऍक्च्युअली ते ऑपॉर्च्युनिटी बघून घ्यावयाचे बिझनेस डेव्हलप करवायचे दाद्यांनी आम्ही येदूर येत नाही सा कसलेच म्हटलं आमच्या बिहेवियरात तांको चेंज जाल नाही सा त्या बिहेवियर चेंज जाल्यार ऑपॉर्च्युनिटी कित्यो आसा जाल्यार त्या अंटिल अँड अनलेस आम्ही केदो ते रोवन मींत करतो म्हण येत नाही तेदोल सर आम्ही चेंज होवे साध्य नाही आत्ताच एक ते अवेअरनेस येत आसा आम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग होव्या म्हण सांगून दालरो काय होता म्हटल्यार ते जस्ट एक एक्सक्यूज मी घरा विचारून सांगवायचे म्हणायचे एक जस्ट एक्सक्यूज मात्र जाल्यार पुरांच्यो पूर महिलांतो त्या धैर्य डेफिनेटली आसा जाल्यार ते रिस्क कॅपॅसिटी आसा न्हय ते आमी लेखतो आमच्यांत नाही म्हण सांगून ते ऍक्च्युअली थिंक केल्यार आसा आमी उपयोग मात्र करीत नाही ಬಹುಶಃ आम्ही बियॉन्ड द रिस्क आम्ही योचನೆ केल्यार आमचे साध्य म्हणून सांगवते आमी रिस्काचे ಬಗ್ಗೆ सांगतल्यार आमी लेखतो आता बिझनेसाचे रिस्क इन्व्हेस्टमेंटाचे रिस्क ओनली मेन कॅन टेक म्हण सांगतो जाल्यार फिडिलिटी म्हणाचे एक बिगेस्ट इन्व्हेस्टमेंट कंपनी तेतून एक 80 लाख क्लायंट्स ती सर्वे करतात तेतून स्टडीन कसले सांगता म्हटल्यार वुमेन कॅन सेव्ह मोर दॅन मेन हू आर बेटर इन्व्हेस्टर्स मेन ऑर वुमेन आर बेटर इन्व्हेस्टर्स 80 लाख जणांचे सर्वे करतात जाल्यार त्यात बायकांचे एक प्रश्न करतात व्हॉट इज युअर बिगेस्ट हर्डल वेन इट कम्स टू फायनान्स म्हणताना माय बिगेस्ट हर्डल इज आय कॅनॉट मॅनेज माय मनी आय डोंट हॅव द स्किल्स म्हण सांगतात सो ऍक्च्युअली आमचे नॉलेज आसा पूर आसा कॉन्फिडन्स नाही त्या प्रॉब्लेम आमास कॉन्फिडन्स कसलेच नाही आमचे घरा होऊन दे आमचे एज्युकेशनल सिस्टमांत होऊन दे ह्या तुमचे विषय नाही पैसे मॅनेजमेंट तुमचे विषय नाही ह्या दाद्यांचे कसले फील्ड म्हण सांगून असतात तसे होऊन ते प्रॉब्लेम स्टार्ट आयसीन केले नाही बापसान केले करेक्ट आता सपना तुम्हासच मी सांगत आता एक डेफिनेशन देतो आम्ही महिला सबलीकरण म्हणून सांगतो डेफिनेशन देताना काय तर होता मतलब एक स्त्री आर्थिक होऊन सदृढ जाल्यार मात्र सबलीकरण साध्य म्हणून सांगते एक येता हा तुम्ही नमतावा मी डेफिनेटली नंबत नाही मी फायनान्शियल फील्डांत आसून सांगत आसा तर डेफिनेटली आम्ही आता सोसायटीन कसले जाल्यांचा म्हटल्यार आमचे लगे पैसे असल्यार मात्र सक्सेस म्हण जाल्यांचा जाल्यार ऍक्च्युअल सक्सेस आता घरा आसवायचे आता कामाचे होऊन दे त्या कामास जावन घर बघून त्या नेकरांस शिकोवचे होऊन दे पूर्ण परिस्थिती त्यांत मॅनेज करता जाल्यार आम्ही एक भायर जावन जॉबस जावन एक पॉश कार मिनी ड्राईव्ह करून एक घर असले तेले सक्सेस म्हण टॅगलाईन देतो होरतू त्या महिलेस आसा न्हय घरा घरा जावन काम करवाचेच आमी त्या अनको एम्पावर जाल नाही सा म्हणतो त्या विजन आमच्यावर चेंज जालें आसा त्या ऍक्च्युअली सक्सेसाचे डेफिनेशन इज व्हेरी रॉंग म्हण मी सांगतो सो त्या केदो डेफिनेशन आम्ही ओपन माइंडेड होऊन बघतोय डेफिनेटली चेंज होवे साध्य आसा करेक्ट आता जयंती मॅडम तुम्हास आमचे पंचायत राज व्यवस्थे बघताना ग्राम पंचायत आसा तर तालूक पंचायत हेंतू ಮೀಸಲಾತಿ ಎತ್ತ आणि थंय बायका चड संख्येर चुनावण्यांत आಯ್ಕೆ होನು जनप्रतिनिधी होऊन येतात
जाल्यार एक उन्नत मट्टाचे एक राजकीय व्यवस्थे येताना थंय आमच्या बायकांचे सख्खे मस्त उणेदान आसा ह्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता ते सत्य म्हटल्यार आता ग्राम पंचायत जिल्हा पंचायत तालूक पंचायत ಅಂತ रिजर्वेशन आसा जाल्यार आता आनीको वयले पोस्ट आसा म्हटल्यार आता MLA MLC तेन्ना आनीको वयल्यान जाल्यार तेंचो रिजर्वेशन जावन इतके म्हण आनीको आयिल्लें आसा ते सद्या आता मोदीच नेक्स्ट आयल्यार बायकांस एक चान्सेस मस्त आसा म्हण दिसता उरलें पुरा आता 50-50 जावन पुरा हेंतो फील्डांत आसा नेक्स्ट येत ಬಹುಶಃ ಅನುಷ್ಠಾನತೆ ಮಟ್ಟಂತ ಚೀಕೆ समस्या असा म्हणून सांगते ठीक सपना तुम्हाला आता एक दोघ पार्टनर्स असतात त्यांचं बहुशः एक फिमेल म्हणून धरिया एक मेल एंटरप्रेनर मध्ये धरिया तेव्हा थंय बायको कोण एंटरप्रेनर होऊन असतात त्यांचं एक डिसिशन घेवते नाहीतर त्या मेल एंटरप्रेनर ते डॉमिनेशन थंय चढ असतंय तसं वातावरण असाय मी बघितल्या प्रकार तसं डॉमिनेशनाचे प्रश्न ते येत नाही ऍक्च्युअली बिझनेस फील्डात कोण असतात बायका त्यांचे ऍक्च्युअली मेल होंदे फिमेल होंदे बिझनेस इज टोटली डिफरंट कले आमच्या घरचे परिस्थिती तरी रेप्लिकेट होत नाही आता पार्टनरशिप बिझनेसांत असवायचे तुम्ही बायका लागी बोलल्यार तेंतून जेंडराचे प्रश्नच येत नाही बिझनेस इज बिझनेस जाल्यार आमचे परसेप्शन कसं असतं म्हटल्यार ओ त्या सबमिसिव्ह होऊन असताय कोणा त्या लोअर लेवल होऊन असताय कोणा म्हण मी ऍक्च्युअली केला बायकां लागी बोलताना त्या ऍक्च्युअली जेंडराचे क्वेश्चनच येत नाही जाल्यार आम्ही कशाला करतो म्हटलं ओ त्या बायको म्हणून बघून घेतो जाल्यार त्यांच्या परसेप्शन कसं असतं म्हटल्यार बिझनेस वुमेन बिझनेस ह्या म्हण येत नाही फॉर एक्झाम्पल आम्ही आता डॉक्टर म्हणताना डॉक्टर म्हणतो त्यांत बायको म्हणताना फिमेल डॉक्टर म्हणतो कसलेस कंडिशनिंग आता टीचर म्हणताना आमचे इमेज कसले असवायचे एकल्या बायको एकल्या ह्या घालून नर्स म्हणताना एकल्या वाईट ड्रेस घालून त्या ऍक्च्युअली त्या विजन चेंज जालें आसा ना बिझनेसांत ऍक्च्युअली कोण पर आमी येदोल कित्यो बायकांस बघतलो आसा ते जेंडर इज नेवर अ प्रॉब्लेम तेंतून सो त्याला थंय डिसिशन मेकिंग पॉवर आसा फ्रीडम आसा डेफिनेटली येस तुम्ही सांगता करेक्ट जयंती मॅडम आता सामान्य होऊन कॉलेज शिक्षण बघतो आम्ही स्कुलांत आसात कॉलेजांत आसात थंय एक कार्यक्रम होता एक व्यक्ती गेस्ट होऊन येतात स्वामीजी गेस्ट होऊन येतात ह्या संदर्भात एक वेलकम करू ते एक रीती आसा आम्ही चेडवं नायकरस काय तो करतो म्हटल्यार का पडण्यासोय सांगतो आणि कळस धरून एक स्वागत करू एक रो होतो तेव्हा काय तर होता म्हटल्यार आमच दिसवते चेडवांस आम्ही शिक्षण व्यवस्थेंतच एक ಎರಡನೇ प्रजे म्हणून सांगवते एक मनास हाडवतोय आम्ही नाही तुम्ही ह्यासच सेटअप होऊन असता तुम्ही म्हणून सांगवते एक मनांत आम्ही मोडवतोय त्यांचं तुमचे विचार कसा नाही ते कितें म्हटल्यार भारतीय संस्कृती इडೀ ಭಾರತ ದೇಶದ ಜನಜೀವನ ಅಂತ ಒಳ್ಳೆ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ ಅಂತ आमी एक होऊन असो भारतीय संस्कृतींत आमी अतिथी देवो भव सांगचे आदी धरसून आसा तशेंच त्या अतिथीचे संस्कार करचे तेले हांवें जाल्ले वरी करचे बघून घेवचे एक घरा बायको तशें होऊन ते कोण आमचे आयलेर वता तेंतू एक पापाचो स्वामी अथवा एक एज्युकेटेड म्हणून सांगून आसतना कोण आयलेरू त्यास आम्ही स्वागत करचे आमचे बायकांची जबाबदारी म्हणून मला दिसता करेक्ट ಬಹುಶಃ आता जयंती मॅडम एक संस्कृती ಬಗ್ಗೆ बोलल्याने सांप्रदायिक विचार बोलल्याने डॉक्टर विजयलक्ष्मी तुम्ही आता एक कडे आम्ही महिला अभिवृद्धी ಬಗ್ಗೆ बघताना सांप्रदायिक आणि संस्कृती एक कडे जाल्यार हे वचून आम्ही महिला सशक्तते ಬಗ್ಗೆ आम्ही बोलतो तत्व ह्या दोन विचार नाही तर कॉम्पोनेंट्स ಒಟ್ಟೊಟ್ಟುದವೆ साध्य आणि तर परस्पर प्रतिरोध विरुद्ध होऊन असाय नाही विरोध होऊन असवायचे संस्कृती नाही आमचे आचरणे मात्र तसे होऊन संस्कृती फॉलो करीतच महिला सबलीकरण होवचे साध्य मस्त असता आम्ही संस्कृती सोडून सबलीकरण म्हणून बोलवे वयत नाही कितें म्हटल्यार आम्ही डेव्हलप जाल्लो अथवा बॉर्न अँड ब्रॉटअप म्हणून सांगल्यार आम्ही एक कल्चर संस्कृती म्हणचे सती एक तोरले डेफिनेशन म्हणजे वास्ट सब्जेक्ट आहे कितें म्हटल्यार संस्कृती म्हणचे पुरा आयले फूड हॅबिट्स आयले फॅशन ड्रेसिंग कैले विषय संस्कृतींत आयले तसे होऊन हे आम्ही विमेन महिला सबलीकरणाचं संस्कृती केद्दूय एक अडेतडे होऊन नाही सा ते आसूनच आम्ही एम्पावरमेंट होवे सबलीकरण होवे साध्य असा म्हणायचे माझे करेक्ट करेक्ट आता जयंती मॅडम तुम्हास आज जिल्हा मट्टार महिला सहाय्यवाणी असा त्यांत टायपार महिला पोलीस स्टेशन असा तुम्ही ह्या एक व्यवस्था असा म्हणून सांगते
हल्ली हल्ली ते महिलांचं काहीतरी माहिती देवे ते कार्यक्रम केलं सवय प्रयत्न आयलं सवय हांवें तेच प्रयत्न आयलोसा जाल्यार ती होवन फुडें धांवचे बारे हाडलींतली उणे ते काय जाल्यार आमकां एक फोन करून सांगतात मैडम ही घ्या कितें मैडम तसले टायम आसा आमी खुद होवन तें बोलणो नेऊन जातो नाहीतर तुम्ही असले कडेन दाया थंय महिला सहाय वाणी आसा ते सांगतले थंय जावन फ्री होवन गव्हर्मेंट लॉयर आसा ते अपॉइंटमेंट करून दिता त्या जालें तर मी मगत्यान जावन बोलणो ते समा करता समा ओके आता आमचे समाजांत पेट्रियार्किकल फॅमिली म्हण एक आसा वेर द फादर ऑफ द फॅमिली इज अ मेन सुप्रीम म्हणून सांगता ते एक अथॉरिटी म्हणून सांगतो आम्ही इथे काय होतं म्हटलं ह्या व्यवस्थांत चेडवा होर्डिकोन जिलके घरा जातात आणि आम्ही आता समाजांत सुमार समस्या बघित आसा ह्या समस्या बघताना खंय एकडे वयस वर्ष जाल्यार कसं होईत म्हणून सांगता एक आलोचना सपना तुम्हाला सायन आसा तुम्ही ऍक्च्युली एक राईट पर्सन क्वेश्चन विचारित असतो कसलेच म्हटल्यार मी ऍक्च्युली ऑपोजिट डायरेक्शनार गेलो आसा मी आसवेचे अण्णा आणि अम्मा ಒಟ್ಟು माझे घोव ಕೂಡ ಒಟ್ಟುत आसत जाल्यार समाज कसं बघता म्हटल्यार ओ घर जावई म्हणून सांगून बट आमच्या घरांत ऍक्च्युली बघूया गेल्यार रियालिटी केद्दो जावई म्हणून बघितलं नाही माले किती राईट्स आसाय माले किती रेस्पेक्ट आसाय माझ्या घोवास ऍक्च्युली चढत आसा प्रीतो ऍक्च्युली घोवावर चढत आसा त्यांत माझ्या मामीच्या घरा माझ्या हजबंडाच्या घरा बघितल्यार माले माझी एक होणी आसा केद्दो माझी मामी डिफरेंशिएट करत नाही सो त्या एक्सपिरियन्स मला केद्दो जाल्ले नाही ऍक्च्युली समाजांत ऑपोजिट रीती दायत आसा केद्दो जॉब करा म्हणून सांगतो आसा मी बिझनेसांत आसा माझे हजबंड जॉब करीत आसत सो ऑलवेज आमचे ऍक्च्युली ऑपोजिट डायरेक्शनार दायत आसा सो ऍक्च्युली माझ्या लाईफात एक एक्झाम्पल मी काही सांगू म्हण नाही इट इज ऑल अबाउट थिंकिंग म्हणवत ओके कोणाच्या घरा असवाचे प्रश्न नाही आम्ही कसं त्या बघतोच म्हणवायचे ऍक्च्युली प्रश्न डॉक्टर विजयलक्ष्मी तुम्हाला काहीतरी ह्या मनात आयलाच आहे त्यात माइंडसेट आम्ही चेंज करवेचे रसवेचे केद्दो आम्ही कसे घेतो म्हणून तसं त्यांच्या कन्व्हिनियन्स प्रकार ती कसे असतात ते आम्ही ती ऍक्सेप्ट करून घेतो बट सोसायटी ह्याच्या बघ्याची के क्रिटिसिझम्स त्या बघवायच्या रीती चेंज समाज सुलभने ऍक्सेप्ट करी नाही म्हणलं करीत नाही करेक्ट आता केंद्र सरकार एक नवे प्रपोजल थवला असा हॉर्डिकेस अडवान्स 21 वर्ष होईसवे आम्ही सांगते बट जाल्यारू इथे 18 वर्ष असताना आम्ही मस्त समस्या बघित असता लैंगिक किरकोळ आसात बाल्यविवाह आसात ह्या टाईपर बट आता एक कसले प्रपोजल थवली असत हे तर ಬಗ್ಗೆ तुमचे अभिप्राय कसला 18 वर्ष म्हणून सांगितल्यार ते एक चेडवास एक पीयूसी होवेचे एज त्या एजर तिने त्याच्या फॅमिलीच्या ಬಗ್ಗೆ एक डिसिशन घेवेचे तितके एक मॅच्युर्ड नाही जिथे म्हणून सांगितल्यार त्याले मग त्याचे एक मग्गेव मस्त असतं एज्युकेशन कंटिन्यू करवे जाल्यार त्याच्या बग्गेव त्याला क्वेश्चन येता कसे करवेचे म्हणून बट 21 वर्ष म्हणून जाल्यार एटलिस्ट त्याचे एक डिग्री तरी एक लेवल होऊन असता सो त्या एक राईट कॉन्सेप्ट म्हणून माझे प्रकार आणि एम्पॉवरमेंट असा नियोचिक एक पूरक होऊन असात म्हणायचे सो लायक म्हणून आम्ही एक स्वीकार करू होतो मॅच्युर होऊन असताची चड मॅच्युर सो डिसिशन पॉवर त्याला इम्प्रूव्ह करून घेऊ होतो मला सांगते जयंती मॅडम तुम्हाला आता मिडल क्लास फॅमिली आसात नाही तर बिलो ॲव्हरेज फॅमिली म्हणून घेतल्यार एक चेडू नेकरू जनताना अज्जा अज्जी अप्पा अम्मा असे एक मनात एक दुःख असतं भितूरसून एक दुःख दिसतं अम्मा येदूसून सुपरफिशियली हसतात एक नेकरू आरोग्य ಅಂತ नेकरू जन्मला असा म्हणून त्यांत जिल्को नेकरू जनताना खुशीर असतात ते नाही आता आत्ता ह्या एक मनस्थिती असताना या म्हणून सांगते एक बेजोरते विचार हे ते ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते बोलता ते आधी दिसून एक आयलें सांगतल्यार एक आस्ती असं उत्तराधिकारी एक जिल्ले करू सांगायचे सगळ्यांच्या मनात तो आसा ते आधी दिसून चलून आयिल्लें तशें होऊन ते जिल्ले करू जन्मलो म्हटल्यार हो म्हाजे आस्तीस एक उत्तराधिकारी आयलो उद्दे मारे बघून घेवे एक झील घर आयलो म्हणून पण ते चेडवांस वारडी करून बदल घरा जातात जिलके घराच असतात ते एक संतोष आदी जाल्यार आत्ता ते मस्त उणें जालें आसा एक चेडू जाल्यार एज्युकेशन होऊन त्या त्यांच्या स्ವಂತ पायर रोवन हेनी शिवस हेंत बघू गेल्यार त्याला जिल्लेकर नाही त्यांस जिल्लेकर बरी शिवस बघूंक येता आसा त्याच्या निमित्त आत्ता आदीले इतके व्यत्यास झील होऊन दे चेडू होऊन दे म्हणून तसं नाही म्हटल्यार त्याच्या पायर रोवन फॅमिली पोसूचे इतके शक्त चेडवास आयलीच
तसं म्हणून आस्ती सुवारसदार मुनेचे एक कॉन्सेप्ट असत बट मी हेंतू वेदिक पिरियड लेटर वेदिक कैले कारणच म्हटलं चेडू नेकरू जन्मचे म्हणून सांगितलं एक पाप केल्यासाठी मला जन्मले मुनेचे एक कॉन्सेप्ट त्यांचं मोक्ष नाही स्वर्ग गावीत नाही म्हणायचे एक कॉन्सेप्ट उत्ते म्हणायचे ते मोक्ष आणि स्वर्ग म्हणून सांगते किती म्हणून जिल्के नाकर असतो लास्ट ಬಹುಶಃ ಕ್ರಿಯಾ ವಿಧಾನ ಪರಕರುವ ಬಹುಶಃ ಅಲ್ಟಿಮೇಟ್ ಎಂಡ್ ಯಾವತ್ತೆ ತಾಸತ್ತ क्रिया विधान करू ती हव्या प्रश्न येताना माझे ऍक्च्युअली एक्सपिरियन्स असता कसाला म्हटलं मी दखले असताना माझ्या अण्णांच एकल्यानं विचारलं मला आत्ता उडास असा अनेक नेकूर नक्काय जिल्गो नक्काय म्हणून विचारताना माझ्या अण्णांनी सांगितलं पोतव्यात लेंक होयांत म्हण त्या ऍटिट्यूड ऍक्च्युअली माझ्या आत्ता मातेंत असा त्यात विषयांत हो एक नमन कळते ते त्यात माझ्या मातेंत उरतांत त्या अप्पानी अम्मान त्या तसले विचार घातले नाही ना माझ्या मातेंत तसं होऊन त्या ओरयावे साध्य असा जाल्यार केदोन सर आम्ही त्यात विचार चर्चा करीत असतोय जिल्ग्याच्या ಬಗ್ಗೆ चेडवाच्या ಬಗ್ಗೆ ऍक्च्युअली त्या विषयात येवे नाही का नेकूर त्या जिल्गो चेडू म्हण प्रश्न येवेत नाही का ऍक्च्युअली बघूया त्यांत आता ಐತೆ ह्या वर्षದ ಥೀಮ್ ಅಂತ ಜೆಂಡರ್ इक्वालिटी म्हणून सांगताನೆ ಬಹುಶಃ ಅಂತ म्हणून सांगते मनस्थिती अल्टिमेट बदलावणे होईसवा म्हणून सांगते सपना तुम्ही आता इतके एक व्यवहारांत पुढे आयला सो केद्वा तरी तुमचं एक मनाचं भावना आयला साय मी चेडू नेकर होऊन जन्म नवा होत्या म्हणून सांगते एक भावना आयला साय तुम्हाला पर्सनली होऊन ऍक्च्युअली बघूया गेल्यार माझे फील्ड अंत मी लक्की मन एणिस्तो कसलेच म्हटल्यार मी खई गेल्यारो मी एकलोंत असवचो चेडू बदल पूरा दादी असतात खई बघतल्यारो लेडीज फर्स्ट म्हणून मला ऑपॉर्च्युनिटी देतात ऑपॉर्च्युनिटीज आर मोर ऍक्च्युअली रियालिटी जाल्यार केदो मला बदल आता बायकालागी बोलल्यार तू एकले बायकन ते कसं मॅनेज करतं म्हणून सांगतात जाल्यार माझे कलिग्स होऊन दे माझे मेंटर्स होऊन दे आता घरा होऊन दे मी आता एकलोंत चेडू ना ऍक्च्युअली मला चड लिबर्टी ऍक्च्युअली बघू गेले जाल्यार मी त्या विषयांत लक्की जाल्यार माझे इतके माझे पर्यंत लक असत नाही पुरांसो त्या ऑपॉर्च्युनिटी पुरांसो गावत नाही आम्ही बघवाच्या रितींत असता त्यात आम्ही कुग्गिसल्यार आम्ही खाल बघतल्यार आम्ही केदो खाल बघुवंत होता जाल्यार तसले विषय येताना आम्ही वर बघतल्यार आसा न्ही नेक्स्ट क्वेश्चन येत नाही ते बघवाचे कोण असत नाही करेक्ट आता जयंती मामी तुम्ही आता सेम प्रश्नाचं उत्तर दिलार तुम्ही एक 30 वर्ष त्या राजकीय क्षेत्रांत काम केलं सो तुम्हाला सांगेन तरी भावना येईल असाय चेडू बायकम मी किती चेडू होऊन जन्मलो म्हणून सांगते एक नाही केदो नाही तसं नाही म्हणजे मस्त गौरव देतात म्हटल्यार मी एक भारतीय जनता पार्टींत मी काम केलं मी सांगतो तेंतू मात्र स्थानांचं देवाच्या बायकांचवरत केदो त्यांचं अगौरव स्थानांसून खालो करीत नाही करेक्ट ते संस्कृती चड इम्पॉर्टंट संस्कृती चड मगाशी एक क्वेश्चन एक संस्कृती आणि सशक्तीकरण ಒಟ್ಟು दावे साध्य असाय म्हणून खंडित असा की त्या म्हटल्यार आता आम्ही पुराणात बघितलं आता राजकीयांत होऊन दे राज्यांत होऊन दे अथवा घरांत होऊन दे एक सकाळी उठून हुमरं धुवायचं पुला ठेवायचे देवाच पुलाचे घर क्लीन करायचे घरच्या जणांचा हवाय जाल्ल्या पोटास रेडी करून घालायचे एक भाग संस्कृती आणि घराचे आमच्या बायकांची जबाबदारी ती जबाबदारी उपास घालून नाही कमा आमचं त्या पाप होऊ नये हवे म्हण त्यांच्या अधिकारचा टाइम करूचे नाही आमची एक जबाबदारी असता त्याच्यावर सशक्तीकरण कुठले काम असं त्या पूर्ण रेडी करून बाहेर जाता काम असं ते घराचे सशक्तीकरण असं पैसे इन्कम करून ते घरच्या मटाचं घट्टू हव्यासाठी तसं संस्कार आणि संस्कृती आणि काय ओढ जातात आता आम्ही झान्सी राणी लक्ष्मीबाईच बघतो तरी घराचे पूर्ण त्या करीत त्या आम्ही पिक्चरांत बघून जाल्यार करून आता ते संस्कृती प्रकार योधांचं बाहेर जाताना आता त्याचं घो युद्धास घाता नंतर त्याला तिलक ते म्हणून आरत करून धाडवायचे त्याच्यात त्या संस्कृती त्यात उद्या अनिवार्य होऊन त्यानंतर तर सशक्त होऊन आयुध घेऊन युद्धास जातात त्या ಒಟ್ಟು खंडित असं ऐकला घेऊन करेक्ट विजयलक्ष्मी आता चेडू नेकरू घरा भितर ಐತೆ ಕಾಲಮಾನಸ किती सेफ असा म्हणून सांगते होय याच्या ಬಗ್ಗೆ आम्ही किती आता घरा भितर डोमेस्टिक व्हायलन्स म्हणून आम्ही ऐकतो सा
तसं वन घरा भायर सेफ्टीचे के उणे आसा म्हणचे आमकां गोतूच आसले बट घरा भितरू असले पुरा अट्रॉसिटीज वयत आसा कित्याक म्हटल्यार एक फादर एक बापूस धरलो त्याच्या लेंकीस त्या लेंकी बरी बघिनातले एक सिच्युएशन आसा भाव बहीण म्हणचे एक डिफरन्सच नाही असले वयत आसा सो मस्त सेफ नाही बट ह्या सेफ्टी नाही म्हणचे असं कारण काय ते म्हणून बघ गेल्यार एस्पेशली ही मीडियाचे एक कारण म्हणून सांगतो हेंतो एक्सपोज करवेचे मागीर क्युरियोसिटी आणि एक्रन्स असवेचे सो तसले पुरा असताना दल्ले इतके फॅमिलींत एक महिलेस एक स्पेशल एक कन्सेशन त्या विषयार चिके दिव्य होता म्हणचे मी सेफ्टी मस्त नाही सा बट घरचे एन्व्हायरमेंट मेन आसपाचे तेंतू खैले एक अफेक्ट जाल्यार ते घरा भितरले एन्व्हायरमेंट आमी कसं क्रिएट करून घेतो आमच्या संस्कृती आता मग तुम्ही सांगितले बरीच संस्कृती म्हणचे आम्ही शिकवून असल्यार त्या नेकरांस संस्कृती शिकवायचे नाही ते आम्ही फॉलो करीत आमच्या नेकरांना फॉलो करवायचे बरे आम्ही केल्यार असले सेफ्टी नाही म्हणचे एक विचार तल्ले इतके बेग दूर वयत म्हणचे घरा भितर करेक्ट जयंती मॅडम तुम्हा सत्ता मंगळूर ಅಂತ ರೀಸೆಂಟ್ಲಿ ಹೋನಿ एक ಡೆತ್ ದಾಲೆ एक ಚೇಡುವತೆ 18-19 ವರ್ಷತೆ ಚೇಡು ತಿನ ತಿನ ಡೆತ್ ನೋಟ್ ಅಂತ ಏಕ ವಾಕ್ಯ ಬರೋಲ್ಲಂತೆ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಸುಖವಾಗಿರೋದು ತಾಯಿಯ ಗರ್ಭದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಸ್ಮಶಾನದಲ್ಲಿ ಮನ सांगते हेते अभिप्राय कसं तुमचे माले तिने बरोळले एक काय तिने बरोळा असा जाल्यार त्यात तिने सडन घेतले एक डिसिजन दिसता माले किती म्हणतर एक सुसाईड करून घेवचे मनीस एक सडन डिसिजन घेवते सुसाईड तर चीके वेळ गेल्यार तेले मरे नसत नाही ओ मी माले कोणतरी वांचो आम सांगून तर त्याचे चेंज होता तसंत हे चेडवान त्या गर्भावस्थेंत असताना आनीक मेल्यापर्यंत म्हणून जाल्यार ते तितके थोर साध्य नाही ते तर सेक्युरिटी नसताना तेवढे थोर साध्य असाय त्याला कोणीतरी चुकून तू त्याचे मानसीन त्याचे योजने असतात वरतू ते 100% असं साध्य नाही किरकोळ असतात नाही म्हणत नाही ಕೆಲವು पिवेचे आईस बापूस दोघं पिवेचे असतात ಕೆಲವು घरा तसं म्हणते किरकोळ असो पिरे ಅಥವಾ तोरलेनी त्याला मारवायचे ते करायचे तसे असो पिरे बडतनच असो पिरे गोत नाही त्याच्या परिस्थिती कशी होती मला गोत नाही जाल्यार 100% ते साधित नाही मेल्यापर्यंत मात्र सुखू अथवा अद्दी सुखू ते त्याचे योजने सोडले सगळ्यांचे योजना ಬಹುಶಃ त्याच्यालगे आत्मविश्वास ಕೊರತೆ असो ಬೇರೆ ಲೀಡರ್ಶಿಪ್ ನಾಯಕತ್ವತೆ ಕೊರತೆ असो ಬೇರೆ सपना आता आम्ही स्त्री सशक्तते ಬಗ್ಗೆ बोलताना सामान्य होणे एक मिडल क्लास फॅमिली बायकांस बघून बोलतो आता आमच्या ಒಟ್ಟು फुला ಬಂದ್ವೇಚ बायका असतात नाहीतर महानगरपालिकेंत पौर कार्मिकರು म्हणून असतात सो कार्मिक नेल्यांतो बायका असतात मे बी त्यांचं इकॉनॉमिकल लेवल उणे असतात सो हेंते पॉइंट ऑफ व्ह्यू एक सशक्तते महिला सशक्तते म्हटल्यार कसं महिला ॲक्च्युली फायनान्शियल फ्रीडम म्हणतो आम्ही कसलं बघतो म्हटलं किती पैसे असतात म्हणून फर्स्ट बघतो चढ पैसे असल्यार सक्सेसफुल उणे असल्यार नॉट सक्सेसफुल म्हणून बघतो बट फायनान्शियल फ्रीडम कशाला म्हटल्यार तुमचे लाईफ तुम्हीच बघून घेत असावे पुरा फायनान्शियल मॅटर्स तुम्हीच बघून घेत असावे फायनान्शियल डिसिजन तुम्हीच घेत असावे देन यू सक्सेसफुल जाल्यार आम्ही चढ पैसे असताना आम्ही सक्सेसफुल म्हणून कशाला योचने करीत असतात ते आमचे रीती आम्हास कशाला हवे लक्झरी नाही बेसिक नीड्स आम्ही आमच्या फॅमिलीज प्रोव्हाइड करीत असताय आम्ही खुशी होऊन असताय दॅट इज सक्सेस बट आमचे एज्युकेशन होऊन दे सोसायटी होऊन दे सक्सेस इज इक्वल टू वेल्थ त्या ॲक्च्युली रॉंग नोशन बट आम्ही आता खैला होऊन दे खैला प्रोफेशन होऊन दे आता घरा येवायचे कामाचे होऊन दे आता पुला बांधवायचे होऊन दे ॲक्च्युली बघू गेले ते खुशी होऊन असतात त्या सक्सेस होऊन आम्ही बघत नाही सा बट हा पैशांच्या विषय येताना मात्र आम्ही कसले सक्सेस ते तुलने करीत असता म्हणजे एक प्रश्न आहे करेक्ट ओके सो ಬಹುಶಃ आम्ही एक दीर्घ चर्चा केला असा ऐते एक लायक दिवस आंतरराष्ट्रीय स्त्री दिनाचರಣೆ टायमर आम्ही बसून इतके एक चर्चा केला असा एक मस्त विचारधारे आयला असा विश्लेषण झालं असा अर्थपूर्ण होणं आणि परिणामकारी होणं एक चर्चे जाल्ले आम्हाला भारी खुशी जाल्ले आसा आता ह्या संदर्भात आयते ह्या दिसाचा सपना तुम्ही खैला मेसेज देता ऑडियन्स मी एक इंग्लिशाचे सेंटेन्स सांगतो व्हॉट यू थिंक इज राईट तुम्ही एक वेळ ಎದುರು येऊन ಸಾಧಿಸುವ ಹೊತ್ತ मन ಎಣಿಸ್ಲೇರು त्यासम्मा एक वेळ महिಳೆ ಎದುರು ಯಾವತ್ತೂ होईत नाही मला करवत साध्य नाही म्हटल्यार तुम्ही राईट सो बेसिकली आसवचे आमच्या मातेंत
त्या परसेप्शन त्या बायास केदो चेंज होत नाही आम्ही केदो चेंज होवे साधित नाही सो फर्स्ट सोसायटी बदल फॅमिली चेंज करवचे सोडा आमचे थिंकिंग चेंज करून आम्ही चेंज जाल्यार डेफिनेटली चेंज होवे साध्य असा त्यानंतर डॉक्टर विजयलक्ष्मी महिला सबलीकरणाचे आता मेसेज काय ते मी देवत म्हणून सांगितले आमचे माइंड सेट आम्ही चेंज करूयात आता गव्हर्नमेंट प्रत्येक फिल्डर विमेनस रिझर्वेशन देत आसा त्यांचे सबलीकरण वैसवे मनेचे इवन फॅमिली सपोर्ट करता ते पुरा असल्यार फायनली असवेचे एक महिला अथवा बायकांच्या माइंड सेटावर सो ह्या माइंड सेट चेंज करूया आणि कैले साधने करूया जाल्यार ऑब्स्टेकल्स असवेचे ते सहज जाल्यार आमास करूया मुनेचे एक मन असवेचे इम्पॉर्टंट सो कैले एक काम करूया म्हणून सांगताना करूया मुनेचे एक उद्देश असता गे करूवेचे नक्क म्हणून सांगितल्यार हजार इतके कारण असता गे सो तसे होऊन करूया मुनेचे एक कसल तरी एक ते कसले होऊन कैले एक इंजिनियर डॉक्टर होतो तो महिला सबलीकरणदल्ले मुनेचे अर्थ नाही तिने कैले असल्या फील्ड ಅಂತ तिने चूರು त्याच्या ಬಗ್ಗೆ कंटिन्यू केलेने कैले फील्ड असुंदे टेलरिंग असुंदे गार्डनिंग असुंदे कृषी होऊंदे तेंतू तिने चूरू पुढे करून त्याचे इंटरेस्ट घेऊन पुढे गेली आहे त्यात महिला सबलीकरण म्हणून मी सांगतो सो ह्यासाठी तुम्ही काय करूया म्हणून सांगल्यार मी पुरा महिला ह्यांच एक तुम्ही ड्रीम अब्दुल कलामन केद्वाय सांगितलं असा ह्या बायकांस म्हणून नाही पुरा सो सांगितलं असा तुम्ही कनसू काणूव्या तुम्हाला सपन पडसवे म्हणून सपन म्हणून सांगल्यार राती निजल्लेद्दो पडवेचे सपन नाही आमचे सपन कसे असवे म्हणून सांगितल्यार आम्हाला निजो सोडवे नाही का मग त्या सपन त्या टाईप हवे गे सो त्यादरल्यान मी तर प्रत्येक महिला होऊंदे अथवा बायकोनी होऊंदे असले एक उद्देश तेवून तिने कैल्यांत पुढे गेली होते तो 100% सक्सेस घेवे साध्य असा म्हणून सांगवायचे करेक्ट करेक्ट जयंती मॅडम तुम्ही काय सांगता मी विश्व महिला दिनाचरणेचे अंतू बायकांस आम्हाला स्वतः मी सांगायचे म्हटल्यार हवे तितके पैसे नाहीतर देहांत शक्ती असले बेट्टास आम्ही सबलीकरण अथवा संतोषम समून करू खंडी साध्य नाही किती असले तितके ಹಾಸಿಗೆ ಇದ್ದಷ್ಟು ಕಾಲು ಚಾಚು एक ದಿನ सांगितलेंच तिंतून तर आम्ही केद्दो संतोष नसतो एक कुटुंबांत आम्ही सुತ್ತमुತ್ತ समाज ಒಟ್ಟು त्यांत आमस हे सांगतो यांचं संतोष तसं सगळ्यांना चुकोडावे सगळ्याला आम्ही चुकोडावे केद्दो आम्ही एक केदकीत पर गेल्यार त्या तून होऊन आम्ही बाहेर बघताना श्रीमंत असो बरे कार असो बरे घर असो बरे परत त्याला मानसिक नेಮ್ಮದಿ मात्र नाही मानसिक नेಮ್ಮದಿ नाही तर आम्हाला मी कसं संतोष असता त्यामुळे सगळ्यांचो मानसिक खुशी असल्या मात्र समाजात ಮುಂದೆ जावं आम्हाला कैले काम झालं एक गुरी ठेवून आम्ही काम केल्यावर आम्हाला त्याच्या संतोष गावतो आम्ही काही शोधित म्हणून नाही आम्ही घरा सगळ्यांना समजले आमच्या सुತ್ತमुತ್ತ सगळ्यांना समजल्यार आम्ही बेरेवताना आमच्या ಕೆಲವು ಪಾಟಿ आम्हा सो कालता मी बारीक ಅನುಭವಿಸಲಂತ नाही म्हण नाही भितर होऊन दे बाहेर सुन होऊन दे आमच्यावर ಕೆಲವು ಟಿಕ್ಕೆ टिप्पणी झाले मी काय करतो ह्या कानात घेतो ह्या कानात सोडतो तसं सगळं गे मी उद्या बोलताना उद्या स्वप्न मला कशाला सांगून असून दे उद्या बोलताना स्वप्न फ्रेश मी जाऊन बोलतो काय स्वप्न कसं त्या हॅबिट माझे तसं मी केद्दो संतोष होतो म्हटलं की दुःख सांगायचे खंडित नाही बेसरामध्येच नाही तर मी समाजाने इकडे बेरे साध्य नाही उद्या एक दिवस त्याला कोवे हेतलाय बोलले नाही उद्या त्यातलं बोलले नाही मोरण्याचे नाही म्हणलं रेडी पूर्ण समाजात हा तसं म्हणून सगळ्यांनी एक होऊन आम्ही सगळ्यांनी एकला संतोष होऊन आमच्या काहीला आज विचारणे असल्यावर आम्ही तेवणी होणी हे करून घेऊ ते सॉल्व केल्यावर काही त्यांचं ह्या नाही संतोष फॅमिली संतोष असला बाहेर संतोष त्यात सगळे हमी विश्व कोंकणी केंद्रात ऐत ह्या महत्वते दिवसांत आमच्या ಒಟ್ಟು तिघ सोयरी महिला मणी महिला शक्ती त्यांचे अनुभव मंडने केले सत तुमस सगळ्यांचे परा होऊन वीक्षकांचे परा होऊन मी आत्मीय होऊन धन्यवाद अर्पण करीत असा लास्ट असं एक वीक्षकांक एक संगवते विचार कसाला म्हटल्यार स्त्री म्हणवते एक महिला शक्ती तिने अनेक जीवस जीव देवते एक शक्ती खैला जीवनंतो आमचे जीवनंतो खै सोलो आयलरो त्या एक हिम्मेट्टिसोनो आम्ही पुढे जाऊया आणि आम्ही एक चेडू म्हणून सांगवते एक कीळरिमेन असताना आम्ही त्या एक गौरव एक हेम्मेते विचार म्हणून सांगून आम्ही पुढ्यात आला आणि सगळे बायका लोकांते स्त्री लोकांते सपन पूर्ण होऊन दे चाडवास आम्ही चाड होनत बघ्या वस्तू होऊन बघवते नक्का म्हणून सांगवते एक मनवरिकेन्सुनो आम्ही इथे ह्या कार्यक्रम मुक्ताय करीत असा वीक्षण केले सगळ्यांसो प्रीतीपूर्वक धन्यवाद देत असा आणि सगळ्यांसो देव बरे करून दे म्हणून मागवित असा धन्यवाद